आजच्या लेक्चरमध्ये आपण एक्झिक्युशन ऑफ डिक्री याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि आजचं आपलं हे लेक्चर 1 तासापेक्षा जास्तीचं लेक्चर असणार आहे. कारण एक्झिक्युशन ऑफ डिक्री हे ऑर्डर 21च्या अंतर्गत 106 रूल्स तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि मग हे सगळं एका लेक्चरमध्ये कव्हर करणं पॉसिबल नाहीये. पण तरी आता एक्झिक्युशन ऑफ डिक्रीच्या अनुषंगाने ज्या ज्या आवश्यक बाबी वाटू शकतात किंवा ज्या वाटतात, तर त्यांना काय इम्पॉर्टन्स देऊन किती गोष्टी विचारात घ्याव्यात या अनुषंगाने जे जे काही मटेरियल उपलब्ध झालं त्याच्या माध्यमातून आज त्या काही गोष्टींची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तर मग आजचं हे लेक्चर एक्झिक्युशन ऑफ डिग्री याच्या अनुषंगाने आपण विचारात घेतोय. आता सीपीसी मधला जो काही पार्ट 2, म्हणजे सीपीसी मध्ये एकूण तुम्हाला जे काही 11 पार्ट बघायला मिळतात त्यातला पार्ट 2 जो आहे सेक्शन 36 ते 74 पर्यंतचा, हा एक्झिक्युशनच्या संदर्भात बोलतो बरं का. सेक्शन 36 ते 74 पार्ट 2 एक्झिक्युशनच्या संदर्भात बोलतो. आता हे एवढे काही सेक्शन 36 ते 74 आपल्याला एकदम सगळे विचारात घ्यायचे नाहीयेत. आपण एका लेक्चरमध्ये या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आज कव्हर करणार आहोत. मग त्या कोणत्या? तर सेक्शन 51 पासून तर 54 पर्यंत प्रोसिजर इन एक्झिक्युशन, म्हणजे अंमलबजावणीची जी काही कार्यपद्धती आहे सेक्शन 51 ते 54 हे बघायचंय. आणि त्यानंतर ऑर्डर 21 मधले ठराविक गोष्टींची बाबतीमध्ये हे एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जातं त्या संदर्भात असणारे काही रिलेव्हंट रूल्स आणि त्याच्या अंतर्गत सांगितली गेलेली प्रक्रिया यांची चर्चा आपण आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी करणार आहोत. तर त्या एक्झिक्युशनच्या दृष्टीने हे आजचं लेक्चर तुमचं महत्वपूर्ण म्हणून तुम्हाला विचारात घ्यायचं आहे. तर आता त्याकडे जात असताना सुरुवातीला आपण हे समजून घेऊया की एक्झिक्युशन म्हणजे नेमकं काय. आणि मग नंतर हे एक्झिक्युशन ऑफ डिक्री समजून घेताना त्याला आपण 2 भागात विभाजित करूया, की मोड्स ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिक्री आणि प्रोसिजर. हे मोड्स जे तर आपल्याला सीपीसीच्या सेक्शन 51 ते 54च्या अंतर्गत बघायला मिळतील. आणि मग प्रोसिजर हा जो काही दुसरा पार्ट आहे तो ऑर्डर 21च्या अंतर्गत असणारे रिलेव्हंट रूल्स आपण हे विचारात घेऊया. आता सुरुवातीला या संदर्भात इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून ज्या काही बाबी आपल्याला विचारात घ्यायच्यात, तर त्या अनुषंगाने असं म्हणता येईल, द टर्म एक्झिक्युशन हॅज नॉट बीन डिफाईन्ड इन द सिव्हिल प्रोसिजर कोड. एक्झिक्युशन ऑफ डिक्री इज ए लास्ट स्टेज इन ए सिव्हिल सूट. हा, हे नीट लक्षात घ्या. एक्झिक्युशन हा म्हणजे शेवटची पायरी किंवा शेवटचा टप्पा हा डिक्रीच्या अनुषंगाने पुन्हा म्हणजे सूटच्या अनुषंगाने किंवा सिव्हिल सूट ज्याला आपण म्हणतो, तो प्लेंट दाखल केल्यापासून. आता प्लेंट दाखल केल्यापासून सुरुवात होते का? तर ते नोटीस पासून सुरुवात होते. मग तुम्ही म्हणाल तर प्लेंट नंतर नोटीस असते, पण नोटीस जी आहे तर ती गव्हर्नमेंटच्या बाबतीमध्ये नोटीस अगोदर द्यावी लागते, नंतर सूट दाखल करावा लागतो. तर या सिव्हिल सूटच्या स्टेजेस ज्या आहेत तर त्याच्या संदर्भातलं उद्याचं आपलं शेवटचं लेक्चर ते आपण उद्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर ही बाब लक्षात घ्या की एक्झिक्युशन ऑफ डिक्री इज ए लास्ट स्टेज इन ए सिव्हिल सूट. डिक्री हा म्हणजे शेवटचा टप्पा सिव्हिल सूट मधला, या अनुषंगाने लक्षात घ्यायचा आहे. बाय एक्झिक्युशन कोर्ट एनफोर्स ऑर गिव्हज इफेक्ट टू जजमेंट गिवन बाय इट. या एक्झिक्युशनच्या माध्यमातून कोर्ट जे आहे तर न्यायालयाने दिलेला जो काही निर्णय असेल किंवा जो काही आदेश असेल तर त्याची अंमलबजावणी करत असतो. सो इन अदर वर्ड्स, एक्झिक्युशन इज द एन्फोर्समेंट ऑफ डिक्रीज अँड ऑर्डर्स बाय द प्रोसेस ऑफ द कोर्ट. मग आपण याला दुसऱ्या शब्दामध्ये असं म्हणू शकतो की एक्झिक्युशन दुसरं तिसरं काही नसून आहे. आणि मग ही अंमलबजावणी कशाच्या संदर्भात? तर ती अंमलबजावणी ज्याला आपल्याला म्हणता येईल की ही अंमलबजावणी जी आहे तर ती न्यायालयाने दिलेले जे काही आदेश असतील किंवा जे काही न्याय निर्णय असतील तर त्यांच्या संदर्भातली असणारी अंमलबजावणी असा त्याचा आपण अर्थ घेऊ शकतो. मग याचा ऑब्जेक्ट काय तर तो सांगताना म्हटलं गेलं, द ऑब्जेक्ट ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिक्री इज टू एनेबल द डिक्री होल्डर टू रिअलाइज द फ्रुट्स ऑफ द डिक्री. म्हणजे एक्झिक्युशन ऑफ डिक्रीचा उद्देश काय तो सांगताना जे म्हटलं गेलं, तो उद्देश सांगताना जे म्हटलं गेलं की टू एनेबल द डिक्री होल्डर टू रिअलाइज द फ्रुट्स ऑफ द डिक्री. मग हा जो काही हुकुमनामा झाला असेल त्या हुकुमनाम्याची फळं जी आहे तर ती चाखायला मिळणं, म्हणजे जो डिक्री होल्डर आहे ज्याच्या बाजूने हुकुमनामा झाला त्याला त्या हुकुमनाम्याची फळं चाखायला मिळणं, हा डिक्रीच्या एक्झिक्युशनचा उद्देश असलेला बघायला मिळतो. द एक्झिक्युशन ऑफ डिक्री इज कम्प्लीट व्हेन द डिक्री होल्डर गेट्स मनी ऑर अदर थिंग अवॉर्डेड टू हिम बाय द जजमेंट डिक्री ऑर ऑर्डर. मग आता हे एक्झिक्युशन ऑफ डिक्री पूर्णत्वास केव्हा जातं? ज्या वेळेला हा हुकुमनामा धारक जो व्यक्ती आहे त्याला त्या हुकुमनाम्याच्या माध्यमातून जो काही पैसा मिळणं अपेक्षित असेल किंवा त्या हुकुमनाम्याच्या माध्यमातून जे काही जजमेंटच्या माध्यमातून, डिक्रीच्या माध्यमातून, ऑर्डरच्या माध्यमातून इतर काही लाभ त्याला जे देऊ केले असतील, एकतर तो देऊ केलेला पैसा असेल किंवा देऊ केलेला इतर कोणताही लाभ असेल,
मग तो हुकुमनाम्याच्या माध्यमातून असेल, तो न्याय निर्णयाच्या माध्यमातून असेल, तो आदेशाच्या माध्यमातून असेल, तर तो त्याला मिळेल, ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला जे आहे तर ती डिग्री पूर्णत्वास गेली असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. एवढा भाग तुम्ही इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून त्या ठिकाणी विचारात घेऊ शकता. आता यानंतर ह्या एक्झिक्युशन ऑफ डिग्रीचा संदर्भात चर्चा करत असताना आपण याला दोन भागामध्ये विभाजित करून समजून घेऊया. पहिला भाग मोड्स ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिग्री. हा मोड्स ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिग्री म्हणजे याला आपण सबस्टॅन्टिव्ह पार्ट सिव्हिल प्रोसिजर कोड मधला सेक्शन 51 ते 54 पर्यंतचा, की ज्याचं शीर्षक आहे बघा तुम्हाला स्क्रीनवरती जे दिसतंय, प्रोसिजर इन एक्झिक्युशन, म्हणजे अंमलबजावणीची कार्यपद्धती. म्हणजे अंमलबजावणीच्या कार्यपद्धतीमध्ये आपल्याला मोड्स ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिग्री हे बघायला मिळतील. आणि मग पार्ट बी मध्ये आपण एक्झिक्युशन प्रोसेस जी आहे तर ती त्या ठिकाणी ऑर्डर 21च्या अनुषंगाने जे आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आता मोड्स ऑफ एक्झिक्युशन जे आहे ते समजून घेताना बघा, द कोड हॅज अलाउड मोर दॅन वन मोड ऑफ एक्झिक्युशन ऑफ डिक्रीज. As a general rule, a decree holder has an option to choose a particular mode for execution and enforcing a decree passed by the competent court in his favor. However, this power is subject to the conditions and limitations as may be prescribed by the code. आता ह्या डिक्रीच्या एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये अनेक मोड आहेत. त्या हे डिक्री होल्डरकडे ऑप्शन आहे की त्यापैकी त्याने कोणता मोड वापरायचा त्या एक्झिक्युशनसाठी. आणि जे काही समर्थ न्यायालयाने जो काही आदेश पारित केलेला असतो तर त्या अनुषंगाने त्या डिक्रीचं एन्फोर्समेंट जे आहे ते केलं जाईल. पण अशा पद्धतीनं हा अधिकार वापरत असताना त्या संदर्भात सिव्हिल प्रोसिजर कोडच्या माध्यमातून ज्या काही मर्यादा किंवा ज्या काही अटी शर्ती घातलेल्या आहेत तर त्यांच्या अधीन राहून हा अधिकार जो आहे तो वापरता येईल. मग आता हे मोड्स आपण लक्षात घेऊया. सेक्शन 51 जो आहे तर सेक्शन 51 तुम्हाला बोलतो या संदर्भात पॉवर ऑफ कोर्ट टू एनफोर्स एक्झिक्युशन. न्यायालयाचा अधिकार, पॉवर ऑफ कोर्ट टू एनफोर्स एक्झिक्युशन. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स ॲज मे बी प्रिस्क्राईब्ड द कोर्ट मे ऑन द ऍप्लिकेशन ऑफ द डिक्री होल्डर ऑर्डर एक्झिक्युशन ऑफ द डिक्री. मग आता या अनुषंगाने बोलताना म्हटलं सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स. सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये ज्या काही मर्यादा घालून दिलेल्या असतील, ज्या काही अटी असतील तर त्यांच्या अधीन राहून कोर्ट जे आहे तर त्या डिक्री होल्डरचं ऍप्लिकेशन आहे जे आहे तर त्याच्या माध्यमातून हे एक्झिक्युशनचा आदेश देऊ शकतं. मग तो कशा पद्धतीने, तर खाली तुम्हाला सबक्लॉज ए टू ई पर्यंत त्या पद्धती सांगितल्या आणि त्याच्या माध्यमातून जे आहे तर ते आदेश देऊ शकतं न्यायालय. मग कशा स्वरूपाचा, सबक्लॉज ए, बाय डिलिव्हरी ऑफ एनी प्रॉपर्टी स्पेसिफिकली डिक्रिएट. हुकुमनाम्याने विनिर्दिष्ट केलेली जी काही मालमत्ता असेल तर ती सुपूर्द करून, हा पहिला प्रकार. नंबर 2, सबक्लॉज बी, बाय अटॅचमेंट अँड सेल और बाय सेल विदाउट अटॅचमेंट ऑफ एनी प्रॉपर्टी. म्हणजे एखादी मालमत्ता जप्त करून आणि विक्री करून किंवा जप्त न करता विक्री करून सुद्धा जे आहे ते एक्झिक्युशन केलं जाऊ शकतं. अरेस्ट अँड डिटेन्शन इन प्रिझन for such period not exceeding the period specified in section 58 where arrest and detention is permissible under that section. किंवा हे एक्झिक्युशन जे आहे तर हे अरेस्ट आणि डिटेन्शन इन प्रिझन म्हणजे तुरुंगामध्ये एखाद्याला अटक करून तुरुंगामध्ये टाकणं, अशा पद्धतीने सुद्धा जे आहे ते डिक्रीचं एक्झिक्युशन केलं जाईल. पण ह्या डिटेन्शनचा जो काही पिरियड आहे तो सेक्शन 58 मध्ये जो काही प्रिस्क्राईब केला गेला असेल तर त्याच्या अधीन राहून असेल, त्यामध्ये जो मेन्शन केला गेला असेल त्याच्या पलीकडे त्या व्यक्तीला तुरुंगामध्ये डिटेन करता येणार नाही. सबक्लॉज डी, बाय अपॉइंटिंग ए रिसिव्हर. जर आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी हा प्राप्तकर्ता किंवा ज्याला आपण प्रापक असं म्हणालो होतो तर हा रिसिव्हर अपॉइंट करून सुद्धा डिक्रीची अंमलबजावणी होईल. किंवा सबक्लॉज ई, इन सच अदर मॅनर ॲज द नेचर ऑफ द रिलीफ ग्रांटेड मे रिक्वायर. तर सबक्लॉज ईच्या माध्यमातून म्हटलं ज्या प्रकारची वाढ मंजूर करण्यात आली असेल तिच्या स्वरूपानुसार आवश्यक असेल अशा इतर कोणत्याही पद्धतीने जे आहे ती हुकुमनाम्याची अंमलबजावणी करता येईल. आता 5 तुम्हाला मोड या ठिकाणी सांगितलेले जे आहेत ते बघायला मिळतात. या संदर्भात एक प्रोव्हिजो दिला आणि त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हाइडेड दॅट व्हेअर ए डिक्री इज फॉर द पेमेंट ऑफ the money, execution by detention in prison shall not be ordered unless after giving the judgment debtor an opportunity of showing cause why he should not be committed to prison, the court for reasons recorded in writing is satisfied. मग आता प्रोजेक्टच्या माध्यमातून सांगितलं जर ही डिक्री पेमेंट ऑफ मनीच्या संदर्भात असेल आणि मग हे पेमेंट ऑफ मनीच्या अनुषंगाने एक्झिक्युशन करताना
जो जजमेंट डेटर आहे मग त्याला तुरुंगामध्ये टाकता येईल का? तर तुरुंगात टाकण्याची ऑर्डर ही तोपर्यंत काढू नये जोपर्यंत त्या जजमेंट डेटरला संधी दिली जाणार नाही आणि त्याच्या माध्यमातून त्याला तुरुंगात का टाकू नये अशा पद्धतीची कारणमीमांसा केली जाणार नाही. आणि त्या संदर्भातले त्याचे जे काही रिझन्स असतील तर ते रायटिंग मध्ये रेकॉर्ड करून न्यायालय जोपर्यंत सॅटिस्फाईड होणार नाही तोपर्यंत त्याला तुरुंगात टाकण्याचा आदेश काढता येणार नाही. आता तो सॅटिस्फाईड त्याला संधी देण्यात आली पाहिजे. मग ही संधी त्याला केव्हा द्यावी? तर हे सांगत असताना पुढे सबक्लॉज मधून काही गोष्टी सांगितल्यात. तर त्या परिस्थितीमध्ये त्याला संधी देता येईल. मग कोणती परिस्थिती? दॅट द जजमेंट डेटर विथ द ऑब्जेक्ट ऑर इफेक्ट ऑफ ऑबस्ट्रक्टिंग ऑर डिलेइंग द एक्झिक्युशन ऑफ द डिक्री. तर त्या अनुषंगाने म्हटलं त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीस म्हणजे हा जो काही जजमेंट डेप्टर आहे तो अडथळा करण्याच्या किंवा विलंब लावण्याच्या उद्दिष्टाने अथवा त्यामुळे तसा परिणाम होणार असल्याने जर तो त्या ठिकाणी पुन्हा आता याच्यामध्ये दोन सब क्लॉजेस दिलं म्हणजे तो त्या हुकुमनाम्याला विलंब करण्याचा किंवा त्याच्यामध्ये अडथळा आणण्याच्या उद्देशाने किंवा परिणाम होणार असल्याने तसं जर काही कृत्य करत असेल तर त्याच्यात दोन सब क्लॉजेस सांगितले. सब क्लॉज फर्स्ट इज लाईकली टू ऍब्स्कॉन्ड ऑर लिव्ह द लोकल लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. म्हणजे तो एकतर त्या ठिकाणाहून परागंदा होण्याच्या किंवा न्यायालयाचं जे काही स्थळ सीमेची मर्यादा आहे त्याच्या बाहेर जाण्याची जर त्या ठिकाणी शक्यता असेल. सब क्लॉज 2 has after the institution of the suit in which the decree was passed dishonestly transferred, concealed or removed any part of his property or committed any other act of bad faith in relation to his property or आता आफ्टर द इन्स्टिट्यूशन ऑफ द सूट म्हणजे दावा दाखल केल्यानंतर तो जो काही जजमेंट डेप्टर आहे की ज्याच्यामध्ये डिग्री पास झालेली आहे मग तो डिसऑनेस्टली ती प्रॉपर्टी ट्रान्सफर जर करत असेल, ती लपून ठेवत असेल, ती त्या प्रॉपर्टीचा एखादा भाग तो रिमूव्ह करत असेल किंवा असं दुसरं कोणतंही बॅड फेथने एखादं कृत्य त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात जर करत असेल तर आर आता यानंतर सब क्लॉज बी काय म्हणतो दॅट द जजमेंट डेटर हॅज or has had since the date of the decree the means to pay the amount of the decree or some substantial part thereof and refuses and neglects or has refused to neglected to pay the same. जो जजमेंट डेटर आहे डिग्री पास झाल्यानंतर किंवा डिग्री पास झाल्याच्या तारखेपासून द मीन्स टू पे द अमाऊंट ऑफ द डिग्री और सम सबस्टन्शियल पार्ट देअर ऑफ. मग आता डिग्री पास झाल्यानंतर जे काही पैसे ह्या जजमेंट डेटरने भरणं अपेक्षित आहे जर ते भरायला तो नाकार देत असेल किंवा त्या अमाऊंट पैकी जी काही रक्कम म्हणजे काही पार्ट म्हणून जे भरणं गरजेचं असेल ते भरायला तो जर दुर्लक्ष करत असेल किंवा तो नाकारत असेल तर अशा वेळेला म्हणजे ती परिस्थिती वगैरे लक्षात घेतली जाईल. आणि सबक्लॉज सीच्या माध्यमातून दॅट द डिक्री इज फॉर ए सम फॉर विच द जजमेंट डेटर वॉज बाउंड इन फ्युड्युसरी कॅपॅसिटी टू अकाउंट. आता सबक्लॉज सीच्या माध्यमातून म्हटलं ज्या रकमेसाठी हुकुमनामा काढलेला आहे त्या रकमेसाठी त्या रकमेचा हिशोब देण्यास म्हणजे जो काही जजमेंट डेटर आहे तो विश्वासाश्रित असेल किंवा त्या नात्याने बांधला असेल. फिड्युशियरी म्हणजे ज्याच्यावर विश्वास ठेवला जाणं अपेक्षित आहे किंवा विश्वासाच्या माध्यमातून निर्माण झालेलं नातं. तर अशी परिस्थिती असेल तर म्हणजे आता अशी न्यायालयाची जर समजा त्या ठिकाणी ती सहकारण खात्री जर पटवून ती कारणे न्यायालयाने समजा लेखी नेमणूक केली तर अशा वेळेस त्या म्हणजे ह्या वरची जी काही कारणं घडली असतील तर अशाच वेळेस त्या जजमेंट डेटरला तुरुंगामध्ये डांबून ठेवण्याच्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करता येईल. जर ही वरची कारणं घडली नसतील तर त्या जजमेंट डेटरला तुरुंगामध्ये डांबण्याचा आदेश देता येणार नाही. म्हणून ही वरची जी काही कारणं आहेत तर ती लक्षात घेणं गरजेचं आहे. यानंतर एक स्पष्टीकरण दिलं आणि त्या स्पष्टीकरणात म्हणलं इन द कॅल्क्युलेशन ऑफ द मीन्स ऑफ द जजमेंट डेटर फॉर द पर्पजेस ऑफ क्लॉज बी देअर शाल बी लेफ्ट आउट ऑफ अकाउंट एनी प्रॉपर्टी विच बाय और अंडर any law or custom having the force of law for the time being in force is exempt from attachment in execution of the decree. आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून सांगितलं की सबक्लॉज बी च्या उद्देशासाठी म्हणजे जो काही जजमेंट डेटर आहे त्याची ऐपतीची मोजदाद करताना त्या त्या काळी अंमलात असलेला कोणत्याही कायद्याच्या किंवा कायद्या इतकी प्रभावी असलेल्या रूढीच्या माध्यमातून किंवा त्या रूढीच्या अंतर्गत ज्या मालमत्तेला हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीमध्ये होणाऱ्या जप्तीपासून सूट मिळालेली असेल अशी कोणतीही मालमत्ता ही हिशोबातून वगळली जाईल. म्हणजे लोकल लॉच्या माध्यमातून जर एखादी प्रॉपर्टी त्या ठिकाणी अटॅचमेंट करण्यासाठी
प्रतिबंध केला गेला असेल तर अशी मालमत्ता जी आहे ती वगळली जाईल, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता हा सगळा भाग आपण आता या ठिकाणी जो विचारात घेतला तर तो सेक्शन 51च्या अनुषंगाने आपण विचारात घेतला. यानंतर सेक्शन 52 कडे जाऊया आणि सेक्शन 52चं जे शीर्षक आहे तर ते 52चं शीर्षक बघा, तुम्हाला बोलताना जे दिसतं की एन्फोर्समेंट ऑफ डिक्री अगेन्स्ट लिगल रिप्रेझेंटेटिव्ह, म्हणजे एन्फोर्समेंट ऑफ डिक्री अगेन्स्ट लिगल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी विरुद्ध हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून घेणं, हे सेक्शन 52 ने सांगितलं. त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं सबसेक्शन 1 वेअर डिक्री इज पास्ड अगेन्स्ट ए पार्टी ॲज द लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ अ डिसीज पर्सन and the decree is for the payment of money out of the property of the deceased, it may be executed by the attachment and sale of any such property. आता जर डिक्री समजा एखाद्या पार्टीच्या विरोधामध्ये जी आहे ती पास झाली असेल आणि ती कोणाच्या विरोधात असेल तर ती लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ डिसीज पर्सन, म्हणजे मृत व्यक्तीचे जे काही कायदेशीर प्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधामध्ये जर डिक्री पास झाली असेल आणि त्या डिक्री ही जर पेमेंट ऑफ मनीसाठी पास झालेली असेल, मग अशा वेळेला त्या डिसीज म्हणजे जो काही मृत व्यक्ती आहे त्याच्या मालमत्तेमधून ही मनी जो आहे तो रिकव्हर केला जाईल. सो इट मे बी एक्झिक्युटेड बाय द अटॅचमेंट अँड सेल ऑफ एनी सच प्रॉपर्टी. मग डिसीज व्यक्तीची जी काही प्रॉपर्टी वगैरे असेल तर ती अटॅच आणि सेल करून जो काही डिक्री केला गेलेला मनी आहे तर तो रिकव्हर केला जाईल, हे सबसेक्शन 1 ने सांगितलं. सबसेक्शन 2 where no such property remains in the possession of the judgment debtor and he fails to satisfy the court that he has duly applied such property of the deceased as is proved to have come into his possession, the decree may be executed against the judgment debtor to the extent of the property in respect of which he has failed so to satisfy the court in the same manner as if the decree had been against him personally. आता ह्या सबसेक्शन 2च्या माध्यमातून म्हटलं म्हणजे जजमेंट डेटरच्या कब्जात अशी कोणतीही मालमत्ता जर राहिलेली नसेल आणि मृत व्यक्तीची जी काही मालमत्ता आहे त्याच्या कब्जात आल्याचे जर ते प्रूव्ह झाले असेल तर अशा मालमत्तेचा त्याने योग्यरित्या हा विनियोग केल्या असल्याबद्दल तो न्यायालयाची खात्री पटवू जर शकला नाही तर त्या बाबतीत जेवढ्या मालमत्तेच्या बाबतीत तो न्यायालयाची खात्री पटवून देऊ शकला नसेल तेवढ्या मर्यादेपर्यंत हुकुमनामा जणू काही व्यक्तिशः त्याच्या विरुद्ध केलेला असल्याप्रमाणे किंवा त्या रीतीने त्याच्या विरुद्ध त्याची अंमलबजावणी जी आहे ती करता येईल, हे सेक्शन 52च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता यानंतर सेक्शन 53 कडे जाऊया आणि सेक्शन 53 जे म्हटलं की लायबिलिटी ऑफ अँसेस्ट्रल प्रॉपर्टी, आता म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेचं दायित्व, लायबिलिटी म्हणजे जे काही दायित्व वडिलोपार्जित मालमत्तेचं दायित्व हे सेक्शन 53 मध्ये सांगितलं. मग त्या संदर्भात सेक्शन 53 काय म्हणतो बघा की फॉर द पर्पजेस ऑफ सेक्शन 50 अँड सेक्शन 52 प्रॉपर्टी इन हँड्स ऑफ अ सन or other descendant which is liable under Hindu law for the payment of the debt or of a deceased ancestor in respect of which a decree has been passed shall be deemed to be property of the deceased which has come to the hands of the son or other descendant as his legal representative. आता सेक्शन 53च्या माध्यमातून म्हटलं वडिलोपार्जित मालमत्तेचं दायित्व कसं असेल ते सांगताना म्हटलं सेक्शन 50 आणि सेक्शन 52 याच्या प्रयोजनार्थ ज्या बाबतीत म्हणजे हा हुकुमनामा जर काढण्यात आलेला असेल, एखाद्या मृत पूर्वजांचं जे काही ऋण आहे किंवा जे काही कर्ज आहे तर ते फेडण्यास हिंदू कायद्यानुसार दायी असलेली म्हणजे जिच्या माध्यमातून ते कर्ज फेडणं साठी जी प्रॉपर्टी ती दायी असणारी मालमत्ता त्याच्या मुलाच्या किंवा त्याच्या अन्य वंशजाच्या हाती जर ती मालमत्ता म्हणजे वडिलोपार्जित पद्धतीने जर ते आलेले असेल तर मृताची कायदेशीर प्रतिनिधी म्हणून त्याच्या मुलाच्या किंवा अन्य वंशजाच्या हाती आलेली मालमत्ता असल्याचे मानण्यात येईल. म्हणजेच एखादा व्यक्ती मृत पावला आणि ती जर वडिलोपार्जित मालमत्ता त्या मृत पावलेल्या व्यक्तीच्या नंतर त्याच्या मुलांना किंवा त्याच्या वंशजांना जर ती जात असेल आणि मृत पावलेल्या व्यक्तीवर जर त्याने ते कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जाची परतफेड ही अशा वडिलोपार्जित मालमत्तेच्या माध्यमातून जी आहे ती केली जाईल, हे सेक्शन 53 ने या ठिकाणी म्हटलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता त्यानंतर आता पार्ट बी आपल्याला हा विचारात घ्यायचा होता त्या एक्झिक्युशनच्या संदर्भात, तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पार्टिशनचा उल्लेख आलेला बघायला मिळतो. आता ह्या पार्टिशनच्या संदर्भात
सेक्शन 54 जे आहे तर ते पार्टिशन ऑफ इस्टेट और सेपरेशन ऑफ शेअर्स या संदर्भात सेक्शन 54 बोलताना बघायला मिळतं. म्हणून आता सेक्शन 54 आपण ते या ठिकाणी जे आहे ते लक्षात घेऊया. मग पार्टिशन हा एक्झिक्युशनचा पार्ट म्हणून सुद्धा विचारात घेता येईल. आणि तो पार्टिशन एक्झिक्युशनचा पार्ट म्हणून विचारात घेत असताना त्याच्यामधला पहिला भाग म्हणून आपण सेक्शन 54 लक्षात घेऊया आणि दुसरा भाग म्हणून ऑर्डर 22चा रूल 18 हा आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. आता सेक्शन 54 काय म्हणतं हे अगोदर सुरुवातीला बघूया. पार्टिशन ऑफ इस्टेट और सेपरेशन ऑफ शेअर्स according to section 54 where the decree is for the partition of an undivided estate assessed to the payment of revenue to the government or for the separate possession of a share of such an estate, the partition of the estate or the separation of the share shall be made by the collector or any gazetted subordinate of the collector deputed by him in this behalf in accordance with the law if any for the time being in force relating to the partition or the separate possession of shares of such estates. आता सेक्शन 54च्या माध्यमातून जे म्हटलं गेलं होतं की या संपत्तीची वाटणी करणं किंवा हिस्सा तोडून देणं, तर त्या अनुषंगाने बोलत असताना जे म्हटलं की जेव्हा शासनाला महसूल देण्यास दायी म्हणून निर्धारित झालेली जी काही अविभक्त कुटुंबाची जी संपत्तीची वाटणी जी करण्याकरता किंवा अशा संपत्तीतील जो काही हिस्सा असेल तो तोडून त्याचा अलग कब्जा देण्याकरता जर हुकुमनामा काढलेला असेल, अशा वेळेला त्या मालमत्तेची वाटणी करण्याची किंवा तो हिस्सा तोडून देण्याची जी काही कार्यवाही असेल, तर ही कार्यवाही जिल्हाधिकाऱ्याने किंवा त्या जिल्हाधिकाऱ्याच्या अंतर्गत असणारा दुसरा कोणी राजपत्रित अधिकारी, म्हणजे हा राजपत्रित अधिकारी पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी नियुक्त केलेला असेल, तर त्याच्या अंतर्गत अशा पद्धतीने हे हिस्सेची वाटणी यांच्या एक तर जिल्हाधिकारी करेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी नियुक्त केलेला त्याचा सबऑर्डिनेट अधिकारी जो आहे तो करेल किंवा तिच्यातील हिस्सांचा अलग कब्जा या संबंधात त्या त्या काळी अंमलात असलेल्या कायद्याला अनुसरून जी आहे ती केली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने ही जी काही वाटणी आहे तर ही वाटणी एकतर जिल्हाधिकारी करेल किंवा जिल्हाधिकाऱ्याला सबऑर्डिनेट असणारा गॅजेटेड राजपत्रित अधिकारी जो आहे तर तो करेल. हे सेक्शन 54 मध्ये सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग आता ही तरतूद या ठिकाणी असण्या पाठीमागचा उद्देश काय, तर हा उद्देश सांगताना आपला त्या पाठीमागे हा दुहेरी उद्देश असलेला जो आहे तो दिसून येईल. मग त्या संदर्भात काय म्हटलं गेलं तर हे विचारात घेऊया आता. तर त्या संदर्भातला पहिला उद्देश असा बघायला मिळतो, द रेव्हेन्यू अथॉरिटी इज मोर कन्व्हर्संट अँड क्वालिफाईड टू डील विथ द मॅटर्स ऑफ द रेव्हेन्यू दॅन द कोर्ट्स. आता हे जे काही महसूल अधिकारी जे आहे तर हे ह्या रेव्हेन्यू मॅटरच्या संदर्भामध्ये ती जास्त प्रशिक्षित असलेली किंवा त्याच्याशी जास्त परिचित असलेली किंवा त्या संदर्भात जास्त क्वालिफाईड असलेली अशा पद्धतीची अथॉरिटी म्हणून ती बघायला मिळते. कारण कोर्ट त्याच्यामध्ये प्रशिक्षित असेलच असं सांगता येत नाही. पण हे जे काही रेव्हेन्यू अथॉरिटी असते तर ह्या रेव्हेन्यूच्या मॅटर संदर्भामध्ये ती जास्त कन्व्हर्संट आहे, ती जास्त क्वालिफाईड आहे. हा त्या पाठीमागे एक उद्देश आहे. आणि नंबर 2, द इंटरेस्ट ऑफ द गव्हर्नमेंट विथ रेफरन्स टू द पेमेंट ऑफ रेव्हेन्यू इज टू बी प्रोटेक्टेड. मग सरकारचा जो काही इंटरेस्ट आहे तो महसुलामध्ये निहित असलेला बघायला मिळतो. आणि मग महसुलाशी निगडीत असणारा सरकारचा जो काही इंटरेस्ट आहे तो सुद्धा सुरक्षित राहावा या अनुषंगाने ही जी काही विभागणी करण्याचा अधिकार जो देण्यात आला तो कलेक्टरला किंवा त्याच्या सबऑर्डिनेट अधिकाऱ्याला दिलेला हा बघायला मिळतो. तर हे 2 उद्देश त्या अनुषंगाने आपल्याला विचारात घ्यायचे. आता यानंतर आपण पार्टिशनला 2 भागात लक्षात घेणार होतो. तर पहिला भाग म्हणून आपण सेक्शन 54 विचारात घेतला आणि दुसरा भाग जो आहे तो ऑर्डर 22 रूल 18 याच्या अनुषंगाने आपल्याला विचारात घ्यायचा की डिक्री इन सूट फॉर पार्टिशन ऑफ प्रॉपर्टी और सेपरेट पोजेशन ऑफ ए शेअर देअर इन. हे रूल ऑर्डर 22 रूल 18 मध्ये आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे सेक्शन 54 मध्ये सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन बघायला मिळते आणि ऑर्डर 22 रूल 18 मध्ये आपल्याला ती प्रोसिजर प्रक्रिया बघायला मिळते. मग ऑर्डर 22 रूल 18 काय म्हणतो की डिक्री इन सूट फॉर पार्टिशन ऑफ प्रॉपर्टी और सेपरेट पोजेशन ऑफ ए शेअर देअर इन. तर पार्टिशन प्रॉपर्टीची डिक्री ती कशा पद्धतीने असेल किंवा सेपरेट पोजेशन ऑफ अ शेअर त्या प्रॉपर्टी मधला म्हणजे सेपरेट हिस्सा जो आहे तर त्याची प्रक्रिया कशा पद्धतीने असेल हे रूल 18 ऑर्डर 22च्या 18 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. बघा, व्हेअर द कोर्ट पासेस ए डिक्री फॉर द पार्टिशन ऑफ प्रॉपर्टी और फॉर द सेपरेट पोजेशन ऑफ ए शेअर देअर इन. जेव्हा न्यायालय अशा पद्धतीची डिक्री पार्टिशनच्या अनुषंगाने पास करेल किंवा त्या प्रॉपर्टी मधला एक सेपरेट पोजेशन किंवा काही जो हिस्सा आहे
किंवा शेअर ज्याला आपण म्हणतो, तर त्या अनुषंगाने जर डिक्री पास केली तर त्यावेळेला काय प्रक्रिया असेल. त्यामध्ये सबरूल 1 मध्ये म्हटलं गेलं, इफ अँड इन सो फार ॲज द डिक्री रिलेट्स टू अँड इस्टेट असिस्ट टू द पेमेंट ऑफ रेव्हेन्यू टू द गव्हर्नमेंट, द डिक्री शाल डिक्लेअर द राईट्स ऑफ सेव्हरल पार्टीज इंटरेस्टेड इन द प्रॉपर्टी बट शाल डायरेक्ट सच पार्टिशन ऑर सेपरेशन टू बी मेड बाय द कलेक्टर. जर ही डिक्री अशा इस्टेटीच्या संदर्भात असेल की जिचं असेसमेंट हे गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू देण्याच्या संदर्भात केलं गेलं असेल, तर अशा वेळेला त्या डिक्रीच्या माध्यमातून हे जाहीर केलं पाहिजे, ज्या काही इंटरेस्टेड पार्टीज आहेत, म्हणजे ज्या काही अनेक पार्ट्या असतील, तर त्यांचे राईट्स काय आहेत हे त्या ठिकाणी डिक्लेअर केले पाहिजेत. आणि त्याचबरोबर हे पार्टिशन किंवा जे सेपरेट हिस्सा देण्याचं काम हे कलेक्टरने करावं, ऑर एनी गॅजेटेड सबऑर्डिनेट टू द कलेक्टर डेप्युटेड बाय हिम इन दिस बिहाफ, हे कलेक्टरने करावं किंवा त्या जिल्हाधिकाऱ्याने नियुक्त केला गेलेला जो कोणी त्याचा सबऑर्डिनेट असेल, त्याचा दुय्यम स्वरूपाचा जो काही अधिकारी असेल, मग तो उपजिल्हाधिकारी वगैरे असू शकतो, तर ते त्याने करावं इन अकॉर्डन्स विथ सच डिक्लेरेशन अँड विथ द प्रोव्हिजन्स ऑफ सेक्शन 54. हे करत असताना सेक्शन 54 मध्ये जे काही मार्गदर्शन केलं गेलं किंवा ज्या काही गोष्टी निर्देशित केल्या गेल्या त्यांच्या अधीन राहून हे जिल्हाधिकाऱ्यानं किंवा त्याच्या जो काही सबऑर्डिनेट अधिकारी असेल त्याने करावं, अशा पद्धतीची तरतूद रूल ऑर्डर 22 रूल 18 सबरूल 1 मध्ये बघायला मिळते. त्यानंतर सबरूल 2 बघा, इफ अँड इन सो फार ॲज सच डिक्री रिलेट्स टू एनी अदर इमूव्हेबल प्रॉपर्टी ऑर टू मुव्हेबल प्रॉपर्टी. आता वर सांगितल्याच्या व्यतिरिक्त जर ती डिक्री ही अचल मालमत्ता किंवा चल मालमत्तेच्या संदर्भात असेल तर द कोर्ट मे, इफ द पार्टिशन ऑर सेपरेशन कॅन नॉट बी कन्व्हिनियंटली मेड विदाउट फर्दर एन्क्वायरी, जर हे पार्टिशन किंवा सेपरेशन जे आहे तर ते कन्व्हिनियंट नाहीये, एन्क्वायरी केल्याशिवाय ते योग्य होणार नाहीये, असं जर न्यायालयाचं मत झालं, तर अशा वेळेला पास ए प्रिलिमिनरी डिक्री डिक्लेअरिंग द राईट्स ऑफ द सेव्हरल पार्टीज इंटरेस्टेड इन द प्रॉपर्टी अँड गिव्हिंग सच फर्दर डायरेक्शन्स ॲज मे बी रिक्वायर्ड. तर अशा वेळेला एक प्रारंभिक स्वरूपाची अंतरिम ज्याला आपण म्हणतो अंतरिम स्वरूपाची डिक्री पास करून त्यामध्ये इंटरेस्टेड असणाऱ्या पार्ट्यांचे राईट्स काय असतील ते हे न्यायालयाने त्या ठिकाणी उद्घोषित करावेत. आणि त्याचबरोबर पुढील गोष्टींच्या अनुषंगाने जे काही निर्देश असतील तर ते सुद्धा त्या ठिकाणी द्यावेत, असं त्या सबरूल 2 मध्ये म्हटलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता हा भाग आपण पार्टिशनच्या संदर्भात लक्षात घेतला. आता एक्झिक्युशनच्या अनुषंगाने एक दुसरा भाग आपण विचारात घेऊया, तो म्हणजे रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स. आता रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स सेक्शन 9 हिंदू मॅरेज ऍक्ट तुम्ही शिकलात, आणि मग सेक्शन 9 खाली रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्सचा दावा जो आहे तो दाखल केला जातो. तो दावा दाखल केला गेल्यानंतर त्याचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होतं हे ऑर्डर 21 रूल 32 आणि 33 याच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. तर आता हे रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईटच्या संदर्भात बोलताना म्हटलं की ऑर्डर 21 रूल्स 32 अँड 33 स्पीक्स अबाउट डिक्री फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स. द डिक्री मे बी पास्ड इन फेवर ऑफ हजबंड ऑर वाईफ ॲज द केस मे बी. तर ही ऑर्डर 21च्या अंतर्गत रूल 32 आणि 33 मध्ये हे रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईटच्या डिक्रीच्या संदर्भात बोललं गेलं. आणि मग अशी डिक्री एकतर ही नवऱ्याच्या बाजूने किंवा बायकोच्या बाजूने जी आहे ती पास केली जाऊ शकते. मग त्या संदर्भातल्या काय तरतुदी आहेत तर त्या आपल्याला या ठिकाणी रूल 32 आणि 33 ऑर्डर 21चा त्याच्या माध्यमातून विचारात घ्यायच्या. तर बघूया सुरुवातीला रूल 32, डिक्री फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स. रेस्टिट्यूट करणं म्हणजे पूर्वस्थितीमध्ये आणणं. वैवाहिक जे काही अधिकार आहेत तर ते वैवाहिक अधिकार पूर्वस्थित करणं म्हणजेच त्याला रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. मग रूल 32 मध्ये त्याचं टायटलच आहे की डिक्री फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स, आणि त्याच्यामध्ये 3 सब रूल आपल्याला आणखी बघायला मिळतात. ऑर्डर 21 मध्ये सब रूल 1 बघा 32चा, where decree is passed for restitution of conjugal rights and the party against whom it has been passed has willfully disobeyed it, the same may be executed by attachment of his or her property. रूल 32 सब रूल 1. म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात, मग तो नवरा असेल किंवा बायको असेल, त्याच्या विरोधामध्ये रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईटची डिक्री हुकुमनामा पास झाला आणि ह्या हुकुमनाम्याचा तो जर त्या ठिकाणी अवमान करत असेल किंवा ती आज्ञा पाळत नसेल किंवा त्याच्यामध्ये दिला गेलेला आदेश त्याचं जर तो पालन करत नसेल, तर मग तो किंवा ती यांची मालमत्ता त्या एक्झिक्युशन मध्ये जी आहे ती जप्त केली जाईल. हे रूल 32च्या सबरूल 1 मध्ये सांगितलं. सबरूल 2 बघा, where the attachment of property remained in force for 6 months and if the judgment debtor has not obeyed the decree, then the decree holder may apply to the court for sale of attached property and for compensation out of that property.
आता रूल 32 त्याचा सब रूल 3 जो आहे तर तो या ठिकाणी असं म्हणतो की जर समजा अ, एखाद्या पार्टीने, मग तो नवरा असेल किंवा बायको असेल, ज्याच्या विरोधामध्ये रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईटची डिग्री पास झाली आणि त्या डिग्रीचं त्याने पालन केलं नाही, मग त्याची प्रॉपर्टी जप्त केली आणि ती 6 महिन्यापर्यंत जप्त असेल आणि ते 6 महिने होऊन गेले तरी त्याने त्या डिग्रीचं पालन केलं नाही, डिसओबे जे आहे तर ते चालूच आहे, तर अशा वेळेला जजमेंट होल्डर जो आहे, म्हणजे ज्याच्या बाजूने डिग्री पास झाली, तर तो न्यायालयाला अप्लाय करेल की ही जी काही अटॅच केलेली प्रॉपर्टी ती विकावी आणि त्याच्यामधून मला नुकसान भरपाई द्यावी. अशा पद्धतीचं तो न्यायालयाला अप्लिकेशन करू शकतो. आता त्यानंतर पुढचा रूल बघा 32चा. Where the judgment debtor has obeyed the decree and paid all the cost of executing the same, which he is bound to pay, or where at the end of 6 months from the date of attachment, no application to have the property sold has been made, or if made has been refused, the attachment shall cease. आता या ठिकाणी म्हटलं की जजमेंट म्हणजे जजमेंट डेटर जो आहे त्याने जर समजा त्या डिक्रीचं पालन केलं असेल किंवा एखादी मालमत्ता जप्त करून 6 महिने होत आलेले असतील आणि ते 6 महिने संपण्याच्या आत जर त्याने जो काही कॉस्ट असेल किंवा जो काही खर्च आलेला असेल तो जर त्या ठिकाणी न्यायालयाला भरून दिला आणि किंवा ती प्रॉपर्टी विकण्याच्या संदर्भात या जजमेंट होल्डरने जर ऍप्लिकेशन केलेलं नसेल, तर अशा वेळेला ते 6 महिन्याचा पिरियड संपल्यानंतर और इफ मेड हॅज बीन रिफ्यूज द अटॅचमेंट शाल सीज, जी काही प्रॉपर्टी जजमेंट डेटरची जप्त केलेली आहे तर ती संपुष्टात येईल, म्हणजे जे अटॅचमेंट केलं गेलेलं आहे तर ते अटॅचमेंट संपुष्टात येईल, म्हणजेच पुन्हा ती ज्याची प्रॉपर्टी अटॅच केली होती ती त्याला वापस देऊन टाकली जाईल. हे रूल 32च्या सब रूल 3 मध्ये जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. रूल 32 डिक्री फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स या संदर्भात बोलताना बघायला मिळतो. आता पुढे जाऊया रूल 33 कडे की डिस्क्रेशन ऑफ कोर्ट इन एक्झिक्युटिंग डिक्रीज फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स. आता रूल 33च्या माध्यमातून म्हटलं डिस्क्रेशन ऑफ कोर्ट इन एक्झिक्युटिंग डिक्रीज फॉर रेस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स. तर हे विवाहाचे अधिकार पुनर्स्थापित करणं या संदर्भात जो काही हुकुमनामा दिला जाणार आहे त्या संदर्भात न्यायालयाचे असणारे स्वच्छ अधिकार रूल 33 मधून सांगितलं. मग त्या ठिकाणी जवळपास 4 सब रूल बघायला मिळतात. त्यातला पहिला सब रूल, नॉटविथस्टँडिंग एनिथिंग इन रूल 32, the court, either at the time of passing a decree against a husband for the restitution of conjugal rights or at any time afterwards, may order that the decree shall be executed in the manner provided in this rule. मग आता रूल 32 मध्ये काही जरी सांगितलेलं असलं तरी त्या डिक्री पास करण्याच्या कोणत्याही वेळेला जर ती डिक्री ही नवऱ्याच्या विरोधामध्ये असेल फॉर रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स, तर त्या डिक्रीच्या म्हणजे ऑर ऍट एनी टाइम आफ्टरवर्ड्स, त्यानंतर कोणत्याही वेळेला, तर ह्या डिक्रीची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाईल, तर त्या डिक्री हे वर सांगितलेल्या नियमाप्रमाणे तिचं एक्झिक्युशन जे आहे ते केलं जाईल. त्यानंतर सबरूल 2, where the court has made an order under subrule 1, it may order that in the event of the decree not being obeyed within such period as may be fixed in this behalf, the judgment debtor shall make to the decree holder such periodical payments. आता वर सांगितलेल्या पद्धतीने जर डिक्रीची अंमलबजावणी झालेली नसेल आणि जो काही जजमेंट डेटर आहे त्याने त्या डिक्रीचं म्हणजे त्या ठिकाणी पालन केलेलं नसेल, म्हणजे किंवा त्या संदर्भात न्यायालयाने त्याला जो काही पिरियड हा वाढून दिलेला असेल किंवा जो ठरवून दिलेला असेल, तर अशा वेळेला हा जो काही जजमेंट डेटर आहे तर त्याने जजमेंट होल्डरला वेळोवेळी जे आहे तर त्या जे काही पेमेंट ठरलेलं असेल तर ते पेमेंट जे आहे ते त्याने टप्प्याटप्प्याने त्या जजमेंट होल्डरला द्यावं, हे सबरूल 2 मध्ये सांगितलं. सबरूल 3, the court may from time to time vary or modify any order made under subrule 2 for the periodical payment of money. आता सबरूल 2 मध्ये जे काही पिरियडिकल पेमेंट सांगितलं होतं, तर त्या संदर्भातली जी काही ऑर्डर आहे तर ते न्यायालय म्हणजे सबरूल 2 मध्ये सांगितलेली ऑर्डर जी आहे न्यायालय हे वेळोवेळी बदलू शकतं, आयदर बाय अल्टरिंग द टाइम्स ऑफ पेमेंट और बाय इन्क्रीजिंग और डिमिनिशिंग द अमाऊंट. मग हा बदल करताना न्यायालय काय करू शकतं, एकतर जो काही पेमेंटचा टाइम आहे तो बदलू शकतं किंवा त्याच्यामध्ये वाढ करू शकतं किंवा त्याच्यामध्ये कमी पण करू शकतं. म्हणजे कशामध्ये वेळोवेळी दिली रक्कम आहे, म्हणजे ही रक्कम कोण देईल, आता अगेन्स्ट हजबंड म्हटलं होतं बरं का, म्हणजे नवरा बायकोला देईल. मग अशा पद्धतीचा आदेश हा न्यायालय जो आहे तो वेळोवेळी बदलू शकेल. मग बदलताना काय बदलेल, एकतर पेमेंट ऑफ टाइम बदलेल किंवा त्या पेमेंटचं मध्ये इन्क्रीज करू शकतं
किंवा त्या पेमेंटमध्ये डिक्रीज पण करू शकतो. ऑर मे टेम्पररीली सस्पेंड द सेम ॲज टू द होल ऑर एनी पार्ट ऑफ द मनी सो ऑर्डर टू बी पेड अँड अगेन रिवाइव्ह द सेम आयदर होली ऑर इन पार्ट ॲज इट मे थिंग्स फिट. न्यायालय पुन्हा त्या पेमेंट जे आहे तो टेम्पररी सस्पेंड पण करू शकतं, पुन्हा ते रिवाइव्ह पण करू शकतं. म्हणजे जे न्यायालयाला उचित वाटेल त्या पद्धतीने न्यायालय निर्णय घेऊ शकतो. सब रूल 4, एनी मनी ऑर्डर टू बी पेड अंडर दिस रूल मे बी रिकवर्ड ॲज दो इट वेअर पेएबल अंडर ए डिक्री फॉर द पेमेंट ऑफ मनी. या डिक्रीच्या अंतर्गत जो काही मनी रिकवर केला जाणार आहे तर तो अशाच पद्धतीने रिकवर केला जाईल की ज्या पद्धतीने पेमेंट ऑफ मनी रिकवर केलं जातं तोच मोड या संदर्भात जो आहे तो वापरला जाईल. या संदर्भात एक केस लॉ आहे की कुबार वर्सेस लीलाबेन 1979 गुजरात LR 584 असं त्या केसचं सायटेशन आहे. आणि मग त्यामध्ये म्हटलं गेलं ए डिक्री फॉर रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईट्स कॅन नॉट बी एक्झिक्युटेड by sending the person to civil prison and the only permissible mode is the attachment of the property of the judgment debtor. कंजुगल राईटच्या संदर्भात एक्झिक्युशन करत असताना व्यक्तीला तुरुंगातच पाठवणं हे त्या ठिकाणी अपेक्षित नाहीये. मग ह्या डिक्रीचं एक्झिक्युशन करताना त्याची फक्त प्रॉपर्टी अटॅच केली जाऊ शकते. याच्या व्यतिरिक्त त्याला तुरुंगात पाठवणं हे म्हणजे गरजेचं नाही किंवा तो अत्यावश्यक पार्ट नाही. मग सेक्शन म्हणजे किंवा ऑर्डर 21 मध्ये सांगितलेला जो काही मोड आहे तर ते अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी परमिसिबल मोड जो काय आहे तर तो अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टी ऑफ द जजमेंट डेटर हाच असलेला या ठिकाणी या केस लॉच्या माध्यमातून बघायला मिळतो. आता आपण पार्टिशनचं एक्झिक्युशन कसं केलं जाईल हे बघितलं. रिस्टिट्यूशन ऑफ कंजुगल राईटचं एक्झिक्युशन कसं केलं जाईल ते बघितलं. आता त्यानंतर रूल 32 मध्येच स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट याचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल हे रूल 32 मध्ये सांगितलेलं ते विचारात घ्यायचं आहे. तर त्या अनुषंगाने दोन सब रूल आपल्याला बघायला मिळतात रूल 32 मध्ये. पहिला, where a decree is for specific performance of contract and the party against whom it can be passed has willfully disobeyed it, the same may be executed by attachment of his property or his detention in civil prison by both rule 32 sub rule 1. रूल 32 सब रूल 1 असं म्हणतो, जर स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्टच्या अनुषंगाने डिक्री पास झाली असेल मग ती एखाद्या व्यक्तीच्या विरोधात आणि ज्याच्या विरोधात पास झाली त्याने जर तिचं पालन केलं नसेल तर अशा वेळेला त्या डिक्रीचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल? बाय अटॅचमेंट ऑफ हिज प्रॉपर्टी, त्याच्या मालमत्तेची जप्ती करून किंवा ऑर हिज डिटेन्शन इन सिव्हिल प्रिझन किंवा त्याला दिवाणी न्यायालयात जे आहे ते डांबून सुद्धा एक्झिक्युशन केलं जाऊ शकते किंवा दोन्ही पद्धतीने ते केलं जाऊ शकतं. सब रूल 2, where the decree for specific performance is passed against a corporation, then the decree may be enforced by attachment of the property of the corporation or with the leave of the court by detention in civil prison of the director or other principal officer or by both attachment and detention. आता रूल 32 सब रूल 2 च्या माध्यमातून म्हटलं, जर ही स्पेसिफिक परफॉर्मन्सची डिक्री ही एखाद्या कॉर्पोरेशनच्या विरोधामध्ये जर पास झाली असेल आणि तर ह्या डिक्रीचं एन्फोर्समेंट त्या कॉर्पोरेशनच्या विरोधात कसं केलं जाईल? तर ते एन्फोर्समेंट करत असताना त्या कॉर्पोरेशनची जर प्रॉपर्टी असेल तर ती अटॅच केली जाईल आणि कोर्टाची परवानगी घेऊन त्या कॉर्पोरेशनचे जे काही डायरेक्टर्स असतील किंवा त्या कॉर्पोरेशनचा प्रिन्सिपल ऑफिसर असेल तर त्याला सिव्हिल प्रिझन मध्ये सुद्धा डिटेन केलं जाऊ शकतं किंवा अटॅचमेंट आणि डिटेन्शन या दोन्ही मार्गाने सुद्धा त्या कॉर्पोरेशनच्या विरोधामध्ये डिक्रीचं एक्झिक्युशन होईल अशा पद्धतीची तरतूद रूल 32 च्या माध्यमातून बघायला मिळते. आता यानंतर रूल 32 मध्ये इंजंक्शनच्या संदर्भात काय बोललं त्याच्याकडे आपण आता वळूया. इंजंक्शन हा दुसरा मुद्दा घेऊन आपण आता चर्चा करूया. तर त्या अनुषंगाने आणखी काही सब रूल आपल्याला बघायला मिळतात. तर त्यामध्ये नंबर 1, व्हेअर ए डिक्री इज फॉर इंजंक्शन अँड द पार्टी अगेन्स्ट होम इट कॅन बी पास्ड हॅज willfully disobeyed it, the same may be executed by attachment of his property or his detention in civil prison or both. हा रूल 32 सब रूल 1 मध्येच पुन्हा या संदर्भात बोललं गेलं की एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मनाई हुकुमनामा जो आहे तो पास झाला असेल आणि त्याच्या विरोधात तो पास झालेला असताना जर तो त्या हुकुमनाम्याचं पालन करत नसेल तर अशा वेळेला ह्या डिक्रीचं जे काही एक्झिक्युशन आहे तर ते करत असताना अशा व्यक्तीची मालमत्ता जप्त केली जाईल आणि त्याला तुरुंगामध्ये जे आहे ते टाकलं जाऊ शकतं सिव्हिल प्रिझन मध्ये किंवा अटॅचमेंट आणि डिटेन्शन इन सिव्हिल प्रिझन या दोन्ही पण गोष्टी त्याच्या बाबतीत ज्या आहेत त्या घडू शकतात. त्यानंतर रूल 32 सब रूल 2 मध्ये म्हटलं, व्हेअर द पार्टी अगेन्स्ट हुम ए डिक्री फॉर अन इंजंक्शन हॅज बीन पास्ड इज ए कॉर्पोरेशन
The decree may be enforced by the attachment of the property of the corporation or with the leave of the court by the detention in civil prison of the directors or other principal officer or by both. आता जर समजा ही इंजंक्शनची डिग्री एखाद्या कॉर्पोरेशनच्या विरोधात पास केली आणि कॉर्पोरेशनने तिचं जर पालन केलं नाही तर अशा वेळेला कॉर्पोरेशनची मालमत्ता जप्त करून किंवा त्या कॉर्पोरेशनचा डायरेक्टर असेल किंवा प्रिन्सिपल ऑफिसर असेल कोर्टाच्या परवानगीने त्यांना सिव्हिल प्रिझन मध्ये टाकून डिक्रीचं एक्झिक्युशन जे आहे ते केलं जाऊ शकतं. त्यानंतर सबरूल 32 सबरूल 3 मध्ये म्हटलं गेलं वेअर द अटॅचमेंट रिमेन्स इन एक्झिस्टन्स फॉर 6 months अँड इफ द जजमेंट डेटर हॅज नॉट ओबेड द डिक्री देन the decree holder may apply for the sale of attached property and compensation out of that. रूल 32 सबरूल 3 असं म्हणतो की एक्झिक्युशन मध्ये एखादी मालमत्ता ही अटॅच केली असेल आणि 6 महिने तशाच पद्धतीने राहिली, 6 महिन्यानंतरही जो काही जजमेंट डेटर आहे तो त्या डिक्रीचं पालन करत नसेल तर अशा वेळेला जजमेंट होल्डर जो आहे तो न्यायालयाला अप्लाय करेल आणि न्यायालयाला म्हणेल की ह्याची जी प्रॉपर्टी जप्त केलेली आहे ती विका आणि मला कम्पन्सेट त्या प्रॉपर्टीमधून करा. तर अशा पद्धतीची इंजंक्शन संदर्भातली तरतूद रूल 32च्या 3 सब रूल मध्ये आपल्याला बघायला मिळते. एक केसला विचारात घेऊया. पॉल वर्सेस नारायणा AR 1969 केरला 323 या केसमध्ये म्हटलं द प्रोव्हिजन ऑफ ऑर्डर 21 रूल 32 अप्लाइज टू प्रोहिबिटरी ॲज वेल ॲज मॅन्डेटरी इंजंक्शन्स. या केसच्या माध्यमातून म्हटलं ऑर्डर 21 रूल 32 हा प्रोहिबिटरी आणि मॅन्डेटरी इंजंक्शन्स दोन्हीला पण लागू होतो. म्हणजे जो प्रतिबंधात्मक आहे आणि जो म्हणजे आदेशात्मक मॅन्डेटरी म्हणजे बंधनकारक आहे, प्रतिबंध आणि बंधनकारक अशा दोन्ही गोष्टींना हा रूल 32 जो आहे तो लागू होतो. हे 1969च्या केसमधून विचारात घ्यायचं. आता यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊया की डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टी ऑर्डर 21 रूल 31, 35 आणि 36 मध्ये त्या संदर्भात काय बोललं गेलं की डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टी एक्झिक्युशन मध्ये प्रॉपर्टी डिलिव्हर कशा पद्धतीने केली जाते त्या संदर्भात रूल 31, 35 आणि 36 काय बोलतात हे आपल्याला विचारात घ्यायचं. तर रूल 31 कडे जाऊया. रूल 31 चं शीर्षक आहे डिक्री फॉर स्पेसिफिक मुवेबल प्रॉपर्टी. आता ठराविक स्वरूपाची चल मालमत्ता जी आहे त्या संदर्भातला हुकुमनामा त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल त्यामधला सबरूल 1 असं म्हणतो where the decree is for any specific movable or for any share in a specific movable it may be executed by the seizor. जर ही डिक्री एखाद्या ठराविक चल मालमत्तेबद्दल असेल किंवा त्या ठराविक चल मालमत्तेमधील एखाद्या हिश्श्याबद्दल असेल तर तिचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जाईल बाय सीझर म्हणजे ती मालमत्ता जप्त करून इफ प्रॅक्टिकेबल जर ते व्यवहार्य असेल तर सीज केली जाईल ऑफ द मुवेबल ऑर शेअर अँड बाय द डिलिव्हरी देअर ऑफ टू द पार्टी टू हुम इट हॅज बीन ऍडजस्ट. आणि मग अशी जी काही मालमत्ता चल मालमत्ता किंवा तिचा हिस्सा जप्त केल्यानंतर तो हिस्सा कोणाला दिला जाईल ज्याच्या बाजूने निकाल लागलेला आहे त्याला ती दिली जाईल ऑर टू सच पर्सन ॲज ही अपॉइंट्स टू रिसीव्ह डिलिव्हरी ऑन हिज बिहाफ ऑर बाय द डिटेन्शन इन द सिव्हिल प्रिझन ऑफ द जजमेंट डेटर ऑर बाय द अटॅचमेंट ऑफ हिज प्रॉपर्टी ऑर बाय बोथ. किंवा त्या व्यक्तीने जर एखादा व्यक्ती त्या संदर्भात अपॉइंट केला गेला असेल तर त्याला त्या मालमत्तेची डिलिव्हरी जी आहे ती केली जाईल किंवा त्या व्यक्तीची मालमत्ता ही जप्त करून किंवा त्या व्यक्तीला जजमेंट डेटरला सिव्हिल तुरुंगामध्ये टाकून किंवा दोन्ही पद्धतीने एक अटॅचमेंट करून किंवा त्याला सिव्हिल तुरुंगात टाकून अंमलबजावणी जी आहे ती केली जाईल. त्यानंतर सबरूल 2 व्हेअर एनी अटॅचमेंट अंडर सबरूल 1 हॅज रिमेंड इन फोर्स फॉर 3 months if the judgment debtor has not obeyed the decree and the decree holder has applied to have the attached property sold. आता सबरूल 1 मध्ये सांगितलेली प्रॉपर्टी ते एक्झिक्युशन करत असताना जर 3 महिन्यापर्यंत अटॅच केली गेली असेल आणि तरी सुद्धा हा जजमेंट डेटर त्या डिक्रीचं पालन जर करत नसेल तर अशा वेळेला हा जजमेंट होल्डर जो आहे तर ती अटॅच केलेली प्रॉपर्टी म्हणजे विकावी त्या संदर्भात जर तो अप्लाय केला असेल तर अशा वेळेला सच प्रॉपर्टी मे बी सोल्ड. जर ह्या जजमेंट होल्डरने न्यायालयाला अप्लाय केलं की अटॅच केलेली प्रॉपर्टी 3 महिने झालेत हा पठ्ठ्या काय ऐकायला तयार नाही प्रॉपर्टी विकून टाका तर न्यायालय ती प्रॉपर्टी विकू शकतं अँड आउट ऑफ द प्रोसिड्स द कोर्ट मे अवॉर्ड टू द डिक्री होल्डर in cases where any amount has been fixed by the decree to be paid as an alternative to delivery of movable property such amount and in other cases such compensation as it thinks fit and shall pay the balance if any to the judgment debtor on his application. मग अशा प्रकारचं ऍप्लिकेशन जेव्हा हा जजमेंट होल्डर न्यायालयाला करेल तर त्यावेळेला न्यायालय ती मालमत्ता विकेल
आणि ती मालमत्ता विकल्यानंतर जी काही डिक्रीमध्ये अमाऊंट फिक्स केली गेली असेल ते जजमेंट होल्डरला दिली जाईल. तर ती रक्कम किंवा इतर वेळेला जर ती रक्कम फिक्स नसेल तर जे काही उचित वाटेल असं कम्पेन्सेशन न्यायालय त्या मालमत्तेमधून जजमेंट होल्डरला देईल. आणि राहिलेली जी काही रक्कम आहे ती प्रॉपर्टी विकल्यानंतर जजमेंट होल्डरची दिली. जजमेंट होल्डरची देऊन टाकल्यानंतर खाली जी काही रक्कम राहिलेली असेल तर ती राहिलेली रक्कम जजमेंट डेटर वेगळा आणि जजमेंट होल्डर वेगळा. हे सुरुवातीला आपण लक्षात घेतलंय. ज्याच्या बाजूने निकाल दिला तो जजमेंट होल्डर, ज्याच्या विरोधात निकाल दिला तो जजमेंट डेटर. मग आता जजमेंट होल्डरला कम्पेन्सेट केलं जाईल कोणाच्या प्रॉपर्टीतून? जजमेंट डेटरच्या प्रॉपर्टीतून. मग त्या प्रॉपर्टीतून कम्पेन्सेट केल्यानंतर जी काही शिल्लक रक्कम राहील तर ती दिली जाईल जजमेंट डेटरला. सबरूल 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. सबरूल 3 बघा. Where the judgment debtor has obeyed the decree and paid all costs of executing the same which he is bound to pay, or where at the end of 3 months from the date of the attachment no application to have the property sold has been made, or if made has been refused, the attachment shall cease. समजा 3 महिन्याचा काळ संपत आलेला असताना म्हणजे प्रॉपर्टी अटॅच करून तर ते शेवटी शेवटी जर ह्या जजमेंट डेटरने आवश्यक असणारी रक्कम जर न्यायालयापुढे भरली किंवा ह्या जजमेंट होल्डरने जे आहे तर ती प्रॉपर्टी विकावी, 3 महिने होत आलेत आणि ती प्रॉपर्टी विकावी असं जर ऍप्लिकेशन न्यायालयाकडे केलं असेल आणि न्यायालयाने जर ते नाकारलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये जी काही प्रॉपर्टी अटॅच केली गेली होती तर अटॅचमेंट सीज होऊन जाईल. म्हणजे ती काही केली गेलेली जप्ती जी आहे ती जप्ती समाप्त होऊन जाईल. हे सबरूल 3 मधून लक्षात घ्यायचंय. आपण या ठिकाणी डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टीच्या संदर्भात रूल 31 विचारात घेतला, डिक्री फॉर स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी, आणि मग त्या अनुषंगाने 3 सबरूल विचारात घेतल्या. आता डिलिव्हरी ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगाने ऑर्डर 21चा रूल 35 कडे आपल्याला जायचंय आणि रूल 35 म्हणते म्हटलं डिक्री फॉर इममुव्हेबल प्रॉपर्टी. ऑर्डर 21चा रूल 31 बोलत होता डिक्री फॉर स्पेसिफिक मुव्हेबल प्रॉपर्टी. आता ऑर्डर 21चा रूल 35 बोलतो डिक्री फॉर इममुव्हेबल प्रॉपर्टी. मग ह्या रूल 35 मध्ये सुद्धा 3 सब रूल असले आपल्याला बघायला मिळतात. काय म्हणतात ते? 1 बाय 1 आपण विचारात घेऊया. त्यामध्ये सब रूल 1 असं म्हणतो, व्हेअर ए डिक्री इज फॉर द डिलिव्हरी ऑफ अन इममुव्हेबल प्रॉपर्टी, possession thereof shall be delivered to the party to whom it has been adjudged, or to such person as he may appoint to receive delivery on his behalf, and if necessary by removing any person bound by the decree who refuses to vacate the property. आता जर डिक्री ही अचल मालमत्ता डिलिव्हर करावी या संदर्भात पास झालेली असेल तर ज्याच्या बाजूने ती डिक्री पास झाली असेल त्याला त्या प्रॉपर्टीचा ताबा जो आहे तो दिला गेला पाहिजे, किंवा त्याने तो ताबा घेण्यासाठी जो व्यक्ती नियुक्त केला गेला असेल त्या व्यक्तीला त्या प्रॉपर्टीचा ताबा दिला असला पाहिजे. आणि जर आवश्यकता वाटली की एखादा व्यक्ती त्या प्रॉपर्टीवरून ताबा सोडायला तयार नसेल तर न्यायालय त्याला त्या ठिकाणी म्हणजे व्हॅकेट करेल, त्याला काढून टाकण्याचा आदेश जो आहे तो न्यायालय त्याला देईल. हा सबरूल 1 मध्ये असलेला नियम आपल्याला विचारात घ्यायचा आहे. सबरूल 2 बघा. व्हेअर ए डिक्री इज फॉर द जॉईंट पोजेशन ऑफ इममुव्हेबल प्रॉपर्टी, such possession shall be delivered by affixing a copy of the warrant in some conspicuous place on the property and proclaiming by beat of drum or other customary mode at some convenient place the substance of the decree. जर डिक्री ही जॉईंट पोजेशन ऑफ इममुव्हेबल प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये असेल, अचल मालमत्तेचं जॉईंट पोजेशन या संदर्भात जर डिक्री असेल तर हे पोजेशन जे आहे तर ते डिलिव्हर कशा पद्धतीने केलं पाहिजे? तर ह्या संदर्भात जो काही आदेश असेल तर त्या आदेशाची जी काही कॉपी आहे त्या प्रॉपर्टीच्या दर्शनी भागावरती चिकटवली जाईल, किंवा त्या संदर्भातलं प्रोक्लेमेशन जे आहे बाय बीट ऑफ ड्रम्स, म्हणजे दौंडी पिटवणं हा एक मोड आहे. कारण आज तुमच्याकडे ज्या पद्धतीने समजा रिक्षाला भोंग लावून जाहिरातबाजी केली जाते ना, तर या म्हणजे जेव्हा हे भोंगे नव्हते तर त्यावेळेला म्हणजे चौकामध्ये एक व्यक्ती हा डफ असायचा किंवा ते ड्रम ज्याला म्हटलं जायचं, तो ढोल वगैरे जो काही वाद्य असेल ते चौकात जाऊन त्याने वाजवायचं आणि त्या ठिकाणी काहीतरी घोषणा करायची. मग त्या संदर्भात जनतेला माहिती व्हावं हा त्या पाठीमागे उद्देश असायचा. तर असं हे जॉईंट पोजेशन डिलिव्हरी करण्याच्या संदर्भात जर डिक्री पास झाली असेल तर त्या डिक्रीचे आदेश म्हणजे पास झाल्याचा आदेश जो काय आहे त्या प्रॉपर्टीच्या दर्शनी भागावर चिटकवावा, किंवा त्या संदर्भातलं प्रोक्लेमेशन हे बाय बीटिंग ऑफ ड्रम याच्या माध्यमातून करावं, ऑर अदर कस्टमरी मोड किंवा त्या संदर्भात दुसरा कुठला मोड सांगितलेला असेल त्याच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी करावी ऍट सम कन्व्हिनियंट प्लेस द सबस्टन्स ऑफ द डिक्री. त्या डिक्रीच्या अनुषंगाने अशा पद्धतीने तिचं एक्झिक्युशन जे आहे ते करावं. सब रूल 3. व्हेअर
possession of any building or enclosure is to be delivered, and the person in possession being bound by the decree does not afford free access. The court, through its officers, may, after giving reasonable warning and facility to any woman not appearing in public according to the customs of the country, to withdraw, remove, or open any lock or bolt or break, open any door or do any other act necessary for putting the decree holder in possession. आता जर समजा डिक्री पास झाली कशाच्या संदर्भात, एखादी इमारत आहे तिचं पोझिशन डिलिव्हर करण्याच्या संदर्भात, आणि ती इमारत जर समजा बंद असेल, तर अशा वेळेला किंवा त्या ठिकाणी म्हणजे ती इमारत ज्याच्या ताब्यामध्ये असेल, त्या व्यक्तीने डिक्रीचं अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने ती बिल्डिंग मोकळी करून द्यावी किंवा तिचा ताबा द्यावा हे अपेक्षित असेल. पण तो व्यक्ती त्या ठिकाणी त्या डिक्रीचा ताबा द्यायला म्हणजे त्या बिल्डिंगचा ताबा द्यायला तयारच नसेल. म्हणजे तो त्या ठिकाणी ठाण मांडून बसला असेल आणि तो घराच्या बाहेर किंवा त्या बिल्डिंगच्या बाहेर निघायला तयार नसेल, तर अशा वेळेला न्यायालय त्याच्या अधिकारांच्या माध्यमातून काय करेल, त्या व्यक्तीला एक रिझनेबल वॉर्निंग देईल किंवा त्याला तशा पद्धतीची फॅसिलिटी वगैरे देईल. किंवा त्या ठिकाणी एखादी महिला असेल आणि ती महिला सार्वजनिकरित्या जर बाहेर येत नसेल, की पर्दानाशीन लेडी वगैरे असं काही म्हटलं जातं. मग पर्दानाशीन लेडी म्हणजे ते पडद्याच्या पिछेच असतं, म्हणजे पडद्याच्या पाठीमागेच असते, ती समोर येत नसते. मग समजा अशा पण काही स्त्रिया असतील तर त्या संदर्भात त्यांना इन्फॉर्म करणं आणि त्यांना तिथून व्हॅकेट करण्याच्या अनुषंगाने रिझनेबल पद्धतीची ऑपॉर्च्युनिटी देण्याचं काम हे न्यायालय करेल त्यांच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. मग कारण देशामध्ये काही कस्टम्स असतात, त्यामुळे महिला ह्या पुरुषांच्या समोर येत नाहीत. मग अशा महिलांना त्या ठिकाणाहून त्या बिल्डिंग मधून जर बाहेर काढायचं असेल तर त्या संदर्भात रिझनेबल स्वरूपाची जी काही काळजी आहे ती घेईल न्यायालय आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना रिमूव्ह करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल. मग त्या ठिकाणी असणारे लॉक असतील, बोल्ट असतील, ते दरवाजे असतील, मग ते ब्रेक करणं किंवा जे जे काही करणं आवश्यक असेल की ज्याच्या माध्यमातून डिक्री होल्डर जे आहे तर त्याला त्या मालमत्तेचं पोझिशन देता येईल, त्या अनुषंगाने न्यायालय योग्य ती कार्यवाही करेल, असं सबरूल 3 मध्ये ऑर्डर म्हणजे रूल 35च्या सबरूल 3 मध्ये तुम्हाला बघायला मिळतं. तर हे इमोबल प्रॉपर्टीच्या संदर्भातल्या डिक्रीच्या अनुषंगाने होतं. आता रूल 36 कडे आपल्याला जायचंय आणि रूल 36 मध्ये म्हटलं, डिक्री फॉर डिलिव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी व्हेन इन ऑक्युपन्सी ऑफ टेनंट. मग आता इमोबल प्रॉपर्टीची डिलिव्हरी करायची आहे एक्झिक्युशन मध्ये, पण मग ती प्रॉपर्टी कोणाकडे आहे, इन ऑक्युपन्सी ऑफ टेनंट, त्या टेनंटच्या ताब्यामध्ये असणारी ती अचल मालमत्ता आहे आणि डिक्रीच्या माध्यमातून तिचं एक्झिक्युशन करायचं आहे. तर ऑर्डर 21च्या रूल 36 मध्ये त्या संदर्भात बोललं गेलं. मग काय म्हटलं गेलं बघा, where a decree is for the delivery of any immobile property in the occupancy of a tenant or other person entitled to occupy the same and not bound by the decree to relinquish such occupancy, the court shall order delivery to be made by affixing a copy of the warrant in the some conspicuous place on the property and proclaiming to the occupant by beat of drum or other customary mode at some convenient place the substance of the decree in regard to the property. आता ह्या रूल 36च्या माध्यमातून म्हटलं गेलं, जर समजा एखादी डिक्री ही डिलिव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी च्या संदर्भात झाली असेल आणि ती इमोबल प्रॉपर्टी मग ती ऑक्युपन्सीच्या माध्यमातून त्या टेनंटच्या ताब्यामध्ये जर असेल की आणि त्या तो टेनंट ती प्रॉपर्टी ऑक्युपाय करण्यासाठी समर्थ असेल आणि त्या डिक्रीच्या माध्यमातून डिक्री बाउंड बाय द डिक्री टू रिलिंक्विश सच ऑक्युपन्सी, आणि डिक्रीच्या माध्यमातून ती ऑक्युपन्सी रिलिंक्विश करण्याच्या संदर्भामध्ये तरतूद जर नसेल, तर अशा वेळेला कोर्ट काय करू शकतं, जे काय आदेश दिलेला असेल त्या आदेशाची कॉपी त्या मालमत्तेच्या दर्शनी भागावरती त्या आदेशाची कॉपी चिटकवली जाईल किंवा ड्रम बीट करून जो कोणी ऑक्युपंट आहे तर त्याला इन्फॉर्म केलं जाईल किंवा कस्टमरी मोडच्या माध्यमातून त्या संदर्भात जो काही कन्व्हिनियंट असेल त्या संदर्भात सबस्टन्स ऑफ द डिक्री जो आहे तर त्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने तो कळवला जाईल. तर सेक्शन रूल 36 ऑर्डर 21चा रूल 36च्या माध्यमातून हे डिक्री फॉर डिलिव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी व्हेन इन ऑक्युपन्सी ऑफ टेनंट त्या संदर्भात ही अशा पद्धतीची प्रक्रिया सांगितलेली बघायला मिळते. आता याच्यानंतर पेमेंट ऑफ मनी याचं एक्झिक्युशन कसं केलं जाईल, तर ह्या पेमेंट ऑफ मनीचं एक्झिक्युशन ऑर्डर 21च्या रूल्स 2 आणि 30 मध्ये त्या संदर्भात तरतूद असलेली बघायला मिळते. आता आपण ऑर्डर 21च्या अंतर्गत वेगवेगळ्या गोष्टींचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जाईल हे विचारात घेतोय. तर ते वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातलं एक्झिक्युशन कसं कसं असू शकतं त्याची चर्चा आपण या ठिकाणी करतोय.
आता पेमेंट ऑफ मनी, मग याचं जर एक्झिक्युशन असेल तर ते कसं केलं जाईल? तर त्या संदर्भात ऑर्डर 21च्या रूल 2 आणि 30 मध्ये असलेली तरतूद आपल्याला बघायला मिळते. मग रूल 2 मध्ये काय म्हटलं गेलं, तर पेमेंट आउट ऑफ कोर्ट टू डिक्री होल्डर, म्हणजे या डिक्री होल्डरला कोर्टाच्या माध्यमातून हे पेमेंट कसं केलं जाईल? तर रूल 2च्या अंतर्गत सब रूल 1 असं म्हणतो, व्हेअर एनी मनी पेएबल अंडर ए डिक्री ऑफ एनी काइंड इज पेड आउट ऑफ द कोर्ट or a decree of any kind is otherwise adjusted in whole or in part to the satisfaction of the decree holder, the decree holder shall certify such payment or adjustment to the court whose duty is to execute the decree, and the court shall record the same accordingly. जेव्हा हा कोर्टाच्या माध्यमातून पैसा जो आहे तो डिक्री होल्डरला द्यावा या संदर्भात आदेश पारित झालेला असेल, किंवा तशा पद्धतीचं पैशाची ऍडजस्टमेंट जी आहे ती केली जावी, तर त्याचं सॅटिस्फॅक्शन करण्याच्या अनुषंगाने हा डिक्री होल्डर जो आहे, तर ते पेमेंट हे किंवा ते ऍडजस्टमेंट हे कोर्टाच्या माध्यमातून जे आहे ते केलं जाईल, किंवा ती कोर्टाची ड्युटी असेल एक्झिक्यूट करण्याच्या अनुषंगाने. सो कोर्ट शाल रेकॉर्ड द सेम अकॉर्डिंगली. या संदर्भात जी काही प्रक्रिया केली जाईल ती न्यायालयाने त्या ठिकाणी ती उपबंधित करावी, म्हणजे ते रेकॉर्ड जे आहे ते करावं, अभिलिखित करावं, अशा पद्धतीची तरतूद ही रूल 2 सब रूल 1 मध्ये आपल्याला बघायला मिळते. सब रूल 2, the judgment debtor or any person who has become surety for the judgment debtor also may inform the court of such payment or adjustment and apply to the court to issue a notice to the decree holder to show cause on a day to be fixed by the court why such payment or adjustment should not be recorded as a certified, and if after service of such notice the decree holder fails to show cause why the payment or adjustment should not be recorded as certified, the court shall record the same accordingly. आता सबरूल 2च्या माध्यमातून म्हटलं गेलं की हा जो काही जजमेंट डेटर आहे किंवा एखादा व्यक्ती त्या जजमेंट डेटरसाठी श्युरिटी म्हणून त्या ठिकाणी जर थांबला असेल, तर ते न्यायालयाला त्या ठिकाणी त्या पेमेंट किंवा पेमेंटच्या ऍडजस्टमेंटच्या संदर्भामध्ये इन्फॉर्म करू शकतात, आणि न्यायालयाला पुन्हा ते अप्लाय पण करू शकतात की जो जजमेंट होल्डर आहे ते त्याला नोटीस इश्यू करा आणि त्याला शोकॉज जो आहे तो द्या, म्हणजे त्याने ते कारण दाखवावे की त्या संदर्भात एखादा डे फिक्स करून की हे जे पेमेंट आहे किंवा जे ऍडजस्टमेंट आहे तर ते रेकॉर्ड का नाही केलं किंवा ते सर्टिफाईड का नाही केलं याच्या संदर्भात विचारणा करा. आणि मग अशी नोटीस दिल्यानंतर जर तो डिक्री होल्डर जो आहे जर तो ते कारण दाखवायला जर अपयशी ठरला असेल त्या पेमेंटचे किंवा ऍडजस्टमेंटच्या संदर्भात, तर ते जे काही स्टेटमेंट आहे ते ऍडजस्टमेंट आहे ते शुड नॉट बी रेकॉर्डेड एज सर्टिफाईड, द कोर्ट शाल रेकॉर्ड द सेम अकॉर्डिंगली. मग त्या डिक्री होल्डरचं जे काही म्हणणं आहे ते सर्टिफाईड न करता न्यायालयाने त्या संदर्भात जे काय आहे तो निर्णय द्यावा आणि ते कारण जे आहे ते रेकॉर्ड करावेत त्या पद्धतीने. अशा पद्धतीची तरतूद ही रूल 2च्या सब रूल 2 मध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर रूल 2A हा त्याच संदर्भात पुढे अमेंडमेंटच्या माध्यमातून आला आणि त्यामध्ये म्हटलं गेलं, हा सब रूल 2 या, नो पेमेंट और ऍडजस्टमेंट शाल बी रेकॉर्डेड ऍट द इन्स्टन्स ऑफ द जजमेंट डेटर अनलेस. तर ह्या जजमेंट डेटरच्या वतीने हे जे काही पेमेंट किंवा ऍडजस्टमेंट जे आहे तर ते रेकॉर्ड तोपर्यंत रेकॉर्ड केलं जाणार नाही जोपर्यंत खाली सांगितलेल्या गोष्टी सॅटिस्फाय होणार नाहीत. मग कोणत्या गोष्टी खाली सांगितल्या गेल्या त्या सॅटिस्फाय होणं गरजेचं आहे? त्यात ती पहिली गोष्ट सांगितली, सबक्लॉज ए, द पेमेंट इज मेड इन द मॅनर प्रोव्हाइडेड इन रूल 1. रूल 1 मध्ये सांगितल्या गेल्या पद्धतीने जर ते पेमेंट केलं गेलं नसेल तर तोपर्यंत रेकॉर्ड केलं जाणार नाही. ऑर सबक्लॉज बी, द पेमेंट ऑर ऍडजस्टमेंट इज प्रूव्ड बाय डॉक्युमेंटरी इव्हिडन्स. जर ते पेमेंट किंवा ऍडजस्टमेंट जे आहेत हे डॉक्युमेंटरी इव्हिडन्सच्या माध्यमातून प्रूव्ह केलं गेलं असेल तरच. किंवा सबक्लॉज सी, द पेमेंट ऑर ऍडजस्टमेंट इज ऍडमिटेड बाय or on behalf of the decree holder in his reply to the notice given under sub rule 2 of rule 1 or before the court. त्यानंतर म्हटलं गेलं जे काही पेमेंट किंवा ऍडजस्टमेंट जी काही या डिक्री होल्डरने ऍडमिट केली असेल किंवा मान्य केली असेल, ऑर ऑन बिहाफ ऑफ द डिक्री होल्डर, किंवा त्याच्या वतीने कोणी जर ती मान्य केली असेल, म्हणजे त्याला सब रूल 2च्या माध्यमातून जी नोटीस दिली गेली होती त्या अनुषंगाने किंवा त्या न्यायालयाच्या समोर जर मान्य केली गेली असेल तर अशा वेळेला हे जे काही जजमेंट डेटरच्या संदर्भात असणारे ऍडजस्टमेंट हे ह्या गोष्टी घडल्या तरच न्यायालय जे रेकॉर्ड करू शकतं, अन्यथा करता येणार नाही. त्यानंतर सबरूल 3,
A payment or adjustment which has not been certified or recorded as aforesaid shall not be recognized by any court executing the decree. मग हे पेमेंट किंवा ऍडजस्टमेंट जे काही असेल ते ही सर्टिफाईड केली नसेल किंवा न्यायालयाने रेकॉर्ड सुद्धा केली गेलेली नसेल तर ती न्यायालय एक्झिक्युटिंग ऑफ डिक्रीच्या अनुषंगाने रेकग्नाइज करणार नाही. रेकग्नाइज होण्यासाठी एकतर ते पेमेंट जे आहे ते सर्टिफाईड किंवा रेकॉर्ड होणं गरजेचं आहे. जर ते सर्टिफाईड पण झालं नाही किंवा रेकॉर्ड पण झालं नाही तर त्याच्या संदर्भामध्ये हे न्यायालय त्याला रेकग्नाइज करणार नाही हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता रूल 30 कडे जाऊया. आणि रूल 30 आपला 1 तास संपलाय पण अजून आपल्याकडे आपण हे एक 20-25 मिनिटं किंवा 9:30 पर्यंत आपलं लेक्चर या संदर्भात आणखी चालू शकतं. तरी तुम्ही त्या ठिकाणी धीर धरून कमीत कमी ऐकण्याचं तरी काम करा की जेणेकरून हा मुद्दा म्हणजे जे परीक्षार्थी आहेत परवा परीक्षा देणार आहेत तर त्यांच्यासाठी तो फायदेशीर ठरू शकतो. ज्यांची परीक्षा लागलीच जरी नसली पण जेवायला काय होईना ताट घेऊन का होईना पण बसा आणि पठरे बाबाचं कीर्तन ऐका. म्हणजे जास्तीत जास्त आणखी 20-25 मिनिटं जे आहे तुमची सहनशीलता थोडीशी ताणून धरा. रूल 30 लक्षात घेऊया. डिक्री फॉर पेमेंट ऑफ मनी. आता पेमेंट ऑफ मनीसाठी डिक्री जे आहे ते रूल 30च्या माध्यमातून त्या संदर्भात काय बोललं गेलं. एव्हरी डिक्री फॉर द पेमेंट ऑफ मनी including a decree for the payment of money as the alternative to some other relief may be executed by the detention in the civil prison of the judgment debtor or by the attachment and sale of his property or by both. जेव्हा एखादी डिक्री ही पेमेंट ऑफ मनीच्या संदर्भामध्ये असेल तर त्यावेळेला किंवा हा पेमेंट ऑफ मनी अल्टरनेटिव्ह मोड एखाद्या रिलीफच्या अनुषंगाने वापरला गेला असेल तर अशा वेळेला सुद्धा त्याचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जाईल. तो जो जजमेंट डेटर आहे त्याला एकतर सिव्हिल प्रिझन मध्ये पाठवलं जाईल किंवा त्याची प्रॉपर्टी अटॅच केली जाईल आणि अटॅचमेंट नंतर ती सेल पण केली जाऊ शकते. तर या पद्धतीने त्याचं जे काही एक्झिक्युशन आहे तर हे एक्झिक्युशन अशा पद्धतीने घडून आणलं जाईल. हे आपल्याला रूल 2 आणि रूल 30च्या माध्यमातून या ठिकाणी हे डिक्री फॉर पेमेंट ऑफ मनी च्या अनुषंगाने अशा पद्धतीची प्रक्रिया आपल्याला विचारात घ्यायची. आता याच्यानंतर आपण पुढे जाऊया. रूल ऑर्डर 21, रूल 18, 19 आणि 20 हे कशाच्या संदर्भात बोलतात तर क्रॉस डिक्रीज अँड क्रॉस क्लेम्स. क्रॉस डिक्रीज आणि क्रॉस क्लेम याच्या संदर्भात क्रॉस डिक्रीज आणि क्रॉस क्लेम्स याच्या संदर्भात ऑर्डर 21 त्याच्यामधले रूल 18, 19 आणि 20 हे 3 रूल कशा पद्धतीने बोलतात हे आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. क्रॉस डिक्री आणि क्रॉस क्लेम्स. तर रूल 18 मध्ये एक्झिक्युशन इन केस ऑफ क्रॉस डिक्रीज काय तरतूद आहे ही आपण सुरुवातीला विचारात घेऊ. तर त्याच्यामध्ये जे काही सबरूल 3-4 सबरूल आपल्याला बघायला मिळतात. एक्झिक्युशन इन केस ऑफ क्रॉस डिक्रीज त्यातला पहिला सबरूल रूल 18 मधला पहिला सबरूल. व्हेअर ऍप्लिकेशन्स आर मेड टू ए कोर्ट फॉर द एक्झिक्युशन ऑफ क्रॉस डिक्रीज इन सेपरेट सूट्स फॉर द पेमेंट ऑफ टू सम्स ऑफ मनी passed between the same parties and capable of execution at the same time by such court then. आता ह्या सबरूल 1च्या माध्यमातून म्हटलं की ज्या वेळेला न्यायालयापुढे अर्ज केले जातील कशासाठी फॉर द एक्झिक्युशन ऑफ क्रॉस डिक्रीज म्हणजे एकमेकाच्या विरोधात केलेल्या जे काही क्रॉस डिक्रीज आहेत त्यांचं एक्झिक्युशन करण्याच्या संदर्भात इन सेपरेट सूट्स म्हणजे वेगवेगळे दावे होते आणि त्या वेगवेगळ्या दाव्यामध्ये वेगवेगळ्या डिक्री पास झालेल्या आहेत तर त्या क्रॉस डिक्रीज आहेत फॉर द पेमेंट ऑफ टू सम्स ऑफ मनी. मग दोन्ही वेगवेगळ्या सूटमध्ये वेगवेगळ्या रकमा आणि त्यांच्या अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये 2 डिक्र्या वेगवेगळ्या ज्या आहेत त्या पास झाल्या आहेत क्रॉस डिक्र्या ना पास बिटवीन द सेम पार्टीज. आता ह्या कोणामध्ये आहेत 2 डिक्र्या वेगवेगळ्या आहेत 2 सूट वेगवेगळे होते पण ते एकमेकाच्या विरोधात आहेत आणि मग त्या दोन्ही दाव्यामध्ये समजा ए ला बीच्या विरोधात ए बी ला पैसे देणं लागतो बी ए ला पैसे देणं लागतो. दोघांच्याही डिक्र्या त्या ठिकाणी पास झालेल्या आहेत. 2 त्या डिक्र्यांच्या अनुषंगाने रकमा ह्या वेगवेगळ्या आहेत पण पार्ट्या सेम आहेत. दोघं सुद्धा एकमेकाच्या विरोधात भांडणारे ए बीच्या विरोधात भांडतोय बी एच्या विरोधात भांडतोय पार्ट्या सेम आहेत अँड केपेबल ऑफ एक्झिक्युशन ऍट द सेम टाइम बाय सच कोर्ट. आणि हे जे काही दोन्ही डिक्री आहेत तर त्या एकाच न्यायालयाकडून एकाच वेळेला एक्झिक्युशन होण्याच्या लायकीच्या आहेत. अशा वेळेला काय प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात 2 सबक्लोजेस सांगितले. सबक्लोज ए इफ द टू सम्स आर इक्वल सॅटिस्फॅक्शन शाल बी एंटर्ड अपॉन बोथ डिक्रीज. जर त्या दोन्ही डिक्र्यामधली रक्कम ही जर समान असेल तर त्यांचं सॅटिस्फॅक्शन कशा पद्धतीने केलं जाईल सॅटिस्फॅक्शन शाल बी एंटर्ड अपॉन बोथ डिक्रीज. दोन्ही डिक्र्यांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी जी आहे ती केली जाईल दोन्ही जर समान असतील तर त्यावेळेला. सबक्लोज बी इफ द टू सम्स आर अनइक्वल एक्झिक्युशन मे बी टेकन आउट ओनली बाय द होल्डर ऑफ द डिक्री फॉर द लार्जर सम अँड
or so much only as remains after deducing the smaller sum shall be entered on the decree for the larger sum as well as satisfaction on the decree for the smaller sum. आता जर समजा दोन डिक्री आहेत, एक डिक्री ही मोठ्या रकमेची आहे आणि एक डिक्री जी आहे ती छोट्या रकमेची आहे, तर अशा वेळेला छोट्या रकमेच्या डिक्री जी आहे ती मोठ्या रकमेमधून काढून घेतली जाईल आणि उर्वरित रक्कम जी आहे मोठ्या रकमेतून छोटी रक्कम काढून घेतल्यानंतर उरलेली जी काही रक्कम आहे तर ते जो ती धारण करण्यासाठी लायक आहे अशा व्यक्तीला त्या ठिकाणी जे आहे ते दिलं जाईल आणि अशा पद्धतीने त्या डिक्र्यांचं सॅटिस्फॅक्शन जे आहे ते केलं जाईल. म्हणजे अशा पद्धतीची ही तरतूद एक्झिक्युशन इन केस ऑफ क्रॉस डिक्रीज रूल 18चा सबरूल 1 बोलताना बघायला मिळतो. आता यानंतर सबरूल 2 बघूया की धिस रूल शाल बी डीम्ड टू अप्लाय वेअर आयदर पार्टी इज अन अजाइनी ऑफ this and as well as in the respect of judgment dates due by the original assigner as in respect of judgment dates due by the assignee himself. आता हा रूल कशाला लागू होईल म्हटलं गेलं तर शाल बी डीम्ड टू अप्लाय वेअर आयदर पार्टी इज अन अजाइनी. तर हा जो काही रूल आहे तर तो अशा डिक्रीनं पण लागू होईल असं त्या ठिकाणी समजलं जाईल की ज्या ठिकाणी एक पार्टी जी आहे ही अजाइनी आहे ऑफ वन ऑफ द डिक्रीज, म्हणजे एका डिक्रीची ती पार्टी अजाइनी आहे as well as in respect of the judgment dates due by the original assigner. म्हणजे हे जे काही जजमेंट डेट जे आहे म्हणजे न्यायालयाने दिले गेलेल्या निर्णयाच्या माध्यमातून जे काही कर्ज असेल किंवा जे काही डेट असेल ते देण्याची जबाबदारी जी आहे तर ते ओरिजिनल अजायनरने सुद्धा द्यावं अशा स्वरूपाची जर असेल सो ॲज इन रिस्पेक्ट ऑफ जजमेंट डेट्स ड्यू बाय द अजायनी हिमसेल्फ. तर जो अजायनी असेल तर त्याने म्हणजे ओरिजिनल अजायनर जो आहे तर त्याच्यावरती अशा पद्धतीची जबाबदारी असेल की त्याने ते कर्ज द्यावं. ही त्याच्यावर जबाबदारी असताना जो ओरिजिनल अजायनी नाहीये तर त्याने सुद्धा ते दिलं तर किंवा ते त्याने द्यावं अशा पद्धतीची जबाबदारी ही त्याच्यावरती असेल हे सबरूल 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. म्हणजे ओरिजिनल अजायनर जे आहे ते त्यानंच द्यावं हे अपेक्षित नाही, जो ओरिजिनल नाही त्याने दिलं तरी त्या ठिकाणी ते चालू शकतं असा अर्थ हा सबरूल 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचा. त्यानंतर सबरूल 3 बघा, दिस रूल शाल नॉट बी डीम टू अप्लाय अनलेस. आता हा रूल जो आहे तो अप्लाय झाला असं मानता येणार नाही तोपर्यंत. कुठपर्यंत या ठिकाणी सबरूल 2 सबक्लॉजेस दिलेत त्या संदर्भात. सबक्लॉज ए, द डिक्री होल्डर इन वन ऑफ द सूट्स in which the decrees have been made is the judgment debtor in the other and each party fills the same character in both the suits. म्हणजे आता या ठिकाणी म्हटलं गेलं हा रूल कोणत्या बाबतीमध्ये लागू होणार नाही जोपर्यंत खाली सांगितलेल्या पद्धतीने म्हणजे हा डिक्री होल्डर जो आहे एका दाव्यामध्ये तो डिक्री होल्डर आहे इन विच द डिक्रीज हॅव बीन मेड इज द जजमेंट डेटर इन ऑदर. म्हणजे एका याच्यामध्ये तो जजमेंट होल्डर आहे आणि दुसऱ्या डिक्रीमध्ये तो जजमेंट डेटर आहे आणि मग ह्या दाव्याच्या अनुषंगाने दोन्ही पार्ट्यांची तीच परिस्थिती असेल. म्हणजे एक व्यक्ती एका दाव्यामध्ये जजमेंट होल्डर, तोच व्यक्ती दुसऱ्या दाव्यामध्ये जजमेंट डेटर, दुसरा व्यक्ती एका दाव्यामध्ये जजमेंट होल्डर आणि तोच व्यक्ती दुसऱ्या दाव्यामध्ये जजमेंट डेटर. म्हणजे दोन्हींची जर समजा सेम पोझिशन असेल तर अशा वेळेला सबक्लॉज बी, द सम्स ड्यू अंडर द डिक्री आर डेफिनेट. आणि डिक्रीच्या माध्यमातून दिली जाणारी रक्कम ही जर निश्चित स्वरूपाची असेल तर अशा वेळेला हा रूल जो आहे तो लागू होईल. जर अशी परिस्थिती नसेल तर हा रूल लागू होणार नाही हे सबरूल 3च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. त्यानंतर सबरूल 4 बघा, द होल्डर ऑफ अ डिक्री पास्ड अगेन्स्ट सेव्हरल पर्सन्स जॉईंटली अँड सेव्हरली may treat it as a cross decree in relation to a decree passed against him singly in favor of one or more of such persons. म्हणजे हा डिक्री होल्डर जो आहे तर ती ही डिक्री जर अनेक लोकांच्या विरोधात जर ती पास केली गेली असेल मग अशा वेळेला ते लोक समजा जॉईंटली असतील किंवा सेव्हरली असतील म्हणजे ते वेगवेगळे असतील तर अशा वेळेला ती कशा पद्धतीने ट्रीट केली जाईल तर अशा वेळेला ती डिक्री ही क्रॉस डिक्री म्हणून पास केली जाईल किंवा ती समजली जाईल इन रिलेशन टू द डिक्री पास्ड अगेन्स्ट हिम सिंगली. तर ती एकाच व्यक्तीच्या विरोधामध्ये पास केली गेली असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी काढला जाईल इन फेवर ऑफ वन ऑर मोर ऑफ सच पर्सन्स. मग ते एका व्यक्तीच्या किंवा अनेक व्यक्तींच्या बाबतीमध्ये ती अशा पद्धतीने तिचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. म्हणजे अनेक व्यक्तींच्या विरोधात पास केली म्हणजेच त्याचा अर्थ असा की ती एकाच व्यक्तीच्या विरोधात पास केली अशा अनुषंगाने ती घेतली जाईल. कारण एका व्यक्तीच्या विरोधात जर पास केली तर तिचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल
तर त्याच पद्धतीने ती अनेक व्यक्तींच्या विरोधात जरी पास केली गेली असली तर एका व्यक्तीच्या विरोधात पास केल्यानंतर ज्या पद्धतीचं एक्झिक्युशन होईल त्याच पद्धतीचं एक्झिक्युशन हे जॉईंट व्यक्तींच्या विरोधात जे आहेत ते एकाच व्यक्तीच्या अनुषंगाने जॉईंट म्हणजे अनेक व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने होईल. हे सब रूल 4 मध्ये लक्षात घ्यायचंय. ह्या तरतुदी आपण रूल 18च्या माध्यमातून एक्झिक्युशन इन केस ऑफ क्रॉस डिक्रीज त्या संदर्भात चर्चा केली. आता आपण क्रॉस डिक्रीच्या संदर्भात चर्चा करत असताना ऑर्डर 21चा रूल 18 बघितला. आता रूल 19 कडे आपल्याला जायचं आहे आणि रूल 19 असं म्हणतो एक्झिक्युशन इन केस ऑफ क्रॉस क्लेम्स अंडर सेम डिक्री. एकाच डिक्रीच्या अंतर्गत जर क्रॉस क्लेम असतील तर अशा वेळेला त्यांचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल. कशाच्या संदर्भात चर्चा करायची आहे रूल 19 मध्ये. अंडर सेम डिक्री, एकाच डिक्रीच्या अंतर्गत जर क्रॉस क्लेम असतील तर त्यांचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल हे रूल 19 मध्ये सांगितलं. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं व्हेअर ऍप्लिकेशन इज मेड टू ए कोर्ट फॉर द एक्झिक्युशन ऑफ डिक्री अंडर विच टू पार्टीज आर एंटायटल टू रिकवर सम्स ऑफ मनी फ्रॉम इच अदर देन. म्हणजे बघा न्यायालयापुढे हे एक्झिक्युशन ऑफ डिक्री करण्यासाठी जर अर्ज केला गेला असेल कोणत्या डिक्रीच्या अंतर्गत अंडर विच टू पार्टीज आर एंटायटल म्हणजे त्या अंतर्गत दोन्ही पार्ट्या सुद्धा काय आहेत पात्र आहे टू रिकवर सम्स ऑफ मनी म्हणजे पैशाच्या रकमा मिळवण्यासाठी दोन्ही पार्ट्या ज्या आहेत त्या एंटायटल आहे समर्थ आहेत फ्रॉम इच अदर. कोणाकडून घ्यायचे. दावा एकच आहे प्लेंटिफ आणि डिफेंडंट एकाच दाव्यामध्ये आहे. पण प्लेंटिफ पण म्हणतो मला डिफेंडंट कडून पैसे यायचे, डिफेंडंट पण म्हणतो मला प्लेंटिफ कडून पैसे यायचे. मग अशा वेळेला जर डिग्री पास झालेली असेल तर अशा डिग्री मधलं एक्झिक्युशन कशा पद्धतीने होईल हे रूल 19 मध्ये सांगितलं आणि त्याच्यामध्ये सब क्लॉज 2 सांगितलेत. बघा सब क्लॉज ए इफ द टू सम्स आर इक्वल सॅटिस्फॅक्शन फॉर द बोथ शाल बी एंटर्ड अपॉन द डिक्री. मग आता जर समजा ए प्लेंटिफ आहे त्याला बी डिफेंडंट कडून 10,000 रुपये येणं आहे आणि बी डिफेंडंट आहे त्याला ए प्लेंटिफ कडून 10,000 रुपये येणं असेल तर ए ला बी कडून 10,000 यायचे, बी ला ए कडून 10,000 रुपये यायचे. दोघांची सम रक्कम ही इक्वल आहे. मग तिचं सॅटिस्फॅक्शन कसं होईल. सॅटिस्फॅक्शन फॉर द बोथ शाल बी एंटर्ड अपॉन द डिक्री. त्या डिक्रीच्या माध्यमातून दोघांचं जे काही क्लेम आहे तो इक्वल आहे म्हणून तो सॅटिस्फाय त्या पद्धतीनेच केला जाईल. म्हणजे कोणी कोणाला देण्याची गरज नाही. याला तेवढेच यायचे त्याला तेवढेच यायचे. ठीक आहे तुम्ही कोणाला देऊ नका आहे तुमच्याकडेच ठेवा ते सॅटिस्फाय झालं असं मानलं जाईल. सब क्लॉज बी इफ द टू सम्स आर अनइक्वल. आता सब क्लॉज बी च्या माध्यमातून परिस्थिती वेगळी आहे. त्या दोन्ही रकमा ज्या आहेत त्या समान पद्धतीच्या नाहीत. एक्झिक्युशन मे बी टेकन आउट ओनली बाय द पार्टी एंटायटल टू द लार्जर सम अँड फॉर सो मच ओनली ॲज रिमेन्स आफ्टर रिड्युसिंग द स्मॉलर सम अँड सॅटिस्फॅक्शन फॉर द स्मॉलर सम शाल बी एंटर्ड अपॉन द डिक्री. आता जर समजा एक म्हणजे आता रकमा जर वेगवेगळ्या असतील समजा ए ला बी कडून 10,000 रुपये घ्यायचे आहेत आणि बी ला ए कडून 8,000 रुपये घ्यायचे आहेत. म्हणजे ए ला बी कडून 2,000 जास्त घ्यायचे आहेत. ए ला बी कडून 10,000 रुपये येणार आहेत आणि बी ला ए कडून 8,000 रुपये येणार आहेत. तर अशा वेळेला जे आहे तर ह्या 8,000 रुपयाचं सॅटिस्फॅक्शन म्हणजे ए बी ला जे 8,000 रुपये देणं लागत होता तर ते 8,000 रुपये त्या ठिकाणी मायनस केले जातील. पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ए ला बी कडून 10,000 रुपये घ्यायचे होते आणि बी ला ए कडून 8,000 घ्यायचे होते. तर बी ला ए कडून 8,000 जे जाणं होतं तर त्या ए ला बी कडून जे 10,000 घ्यायचे होते त्याच्यातून ते मायनस केले जातील. पण त्याच्या व्यतिरिक्त या ए ला 10,000तून 8,000 मायनस केल्यानंतर जे 2,000 शिल्लक राहतात तर ते 2,000 ए ला बी कडून येणं आहे. तर मग अशा वेळेला बी ला ते 2,000 रुपये ए ला देण्याच्या संदर्भात न्यायालय जो आहे तो आदेश देईल. अशा पद्धतीने त्याचं सॅटिस्फॅक्शन जे आहे ते त्या डिक्रीच्या माध्यमातून केलं जाईल हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. त्यानंतर रूल 20 कडे आपण जातोय आणि रूल 20 मध्ये म्हटलं गेलं क्रॉस डिक्रीज अँड क्रॉस क्लेम्स इन मॉर्गेज सूट. म्हणजे गहाण खताचा जर दावा असेल आणि त्याच्यामध्ये क्रॉस डिक्री आणि क्रॉस क्लेम जर असतील तर त्यांची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल हे रूल 20 मध्ये सांगितलं. द प्रोव्हिजन्स कंटेंट इन रूल 18 अँड 19 शाल अप्लाय टू डिक्रीज ऑर सेल इन एन्फोर्समेंट ऑफ ए मॉर्गेज ऑर चार्ज. तर ह्या रूल 20 च्या माध्यमातून म्हटलं गेलं रूल 18 आणि 19 मध्ये ज्या असणाऱ्या ज्या तरतुदी आहेत तर त्याच कशाला लागू होतील टू डिक्रीज ऑर सेल इन एन्फोर्समेंट ऑफ मॉर्गेज ऑर चार्ज. मग ते मॉर्गेज किंवा चार्ज मध्ये सेल करण्याच्या अनुषंगाने हे रूल 18 आणि 19 मध्ये सांगितलेले जे काही नियम आहेत ते लागू होतील. हे रूल 20 च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला लक्षात घ्यायचं. आता यानंतर आपण एक पुढचा मुद्दा विचारात घेऊया की फर्मच्या संदर्भामध्ये डिक्रीचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जातं.
म्हणजे ऑर्डर 21 रूल 49 आणि 50 हा आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. तर डिक्री अगेन्स्ट फर्म, मग फर्मच्या संदर्भात हुकुमनाम्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाते, म्हणजे हा शेवटचा मुद्दा आहे. साधारणतः एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण त्याला उरकून घेऊया. तर त्यामध्ये नंबर 1 म्हणजे सेक्शन 49 रूल 49 हा अगोदर विचारात घेऊया, की ज्याच्यामध्ये अटॅचमेंट ऑफ पार्टनरशिप प्रॉपर्टी म्हटलं गेलं आणि रूल 50 मध्ये एक्झिक्युशन ऑफ डिक्री अगेन्स्ट फर्म म्हटलं गेलं. तर अगोदर अटॅचमेंट फर्म म्हणजे पार्टनरशिप प्रॉपर्टी रूल 49 मध्ये काय म्हटलं ते विचारात घेऊया. त्यामध्ये सब रूल बघा 1, save as otherwise provided by this rule, property belonging to partnership shall not be attached or sold in execution of a decree other than a decree passed against the firm or against the partners in the firm as such. आता जर समजा कायद्याच्या माध्यमातून काही गोष्टी सांगितल्या गेल्या असतील तर त्यांच्या अधीन राहून द प्रॉपर्टी बिलॉंगिंग टू पार्टनरशिप, म्हणजे जी काही पार्टनरशिप फर्मची जी काही मालमत्ता असेल तर ती अटॅच किंवा सेल केली जाणार नाही इन एक्झिक्युशन ऑफ डिक्रीमध्ये, अदर दॅन डिक्री पास अगेन्स्ट द फर्म, जोपर्यंत फर्मच्या विरोधामध्ये डिक्री पास केली जात नाही किंवा त्या पार्टनरच्या विरोधामध्ये डिक्री पास केली जात नाही तोपर्यंत ही पार्टनरशिप फर्मची प्रॉपर्टी वगैरे जी आहे तर ती अटॅच किंवा सेल जी आहे ती केली जाणार नाही. मग ती अटॅच किंवा सेल करण्यासाठी त्याच्या विरोधामध्ये डिक्री पास करणंच गरजेचं आहे. सबरूल 2, द कोर्ट मे ऑन द ऍप्लिकेशन ऑफ द होल्डर ऑफ ए डिक्री अगेन्स्ट ए पार्टनर make an order charging the interest of such partner in the partnership property and profits with payment of the amount due under the decree. आता सबरूल 2 मध्ये म्हटलं द कोर्ट मे ऑन द ऍप्लिकेशन ऑफ द होल्डर, म्हणजे डिक्री होल्डर जो काय आहे त्याने जर न्यायालयाला अर्ज केला असेल कोणाच्या विरोधामध्ये अगेन्स्ट पार्टनर, म्हणजे त्याचे पार्टनरशिप फर्म मधले इतर जे काही पार्टनर आहे त्यांच्या विरोधामध्ये जर त्याने न्यायालयाकडे अर्ज केला असेल आणि तो डिक्री होल्डर असेल, डिक्री त्याच्या बाजूने पास झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने इतर पार्टनरच्या विरोधामध्ये त्याने जर अर्ज केला असेल कशासाठी, जे काही त्याला पार्टनरकडून येणारा जे काही प्रॉपर्टी किंवा प्रॉफिट्स असतील त्या संदर्भामध्ये, तर अशा वेळेला न्यायालय तो इंटरेस्ट त्या बाकीच्या पार्टनरवरती जो आहे तो चार्ज करेल आणि हा डिक्री होल्डरच्या अनुषंगाने त्याला जे काही अमाऊंट ड्यू असेल किंवा जे काही पेमेंट त्याला मिळणं अपेक्षित असेल तर त्या संदर्भामध्ये डिक्री ही पास करेल किंवा तशा पद्धतीचा आदेश देईल. अँड मे बाय द सेम or a subsequent order appoint a receiver of the share of such partner in the profits, किंवा मग न्यायालय त्या ठिकाणी हा एक प्रापक त्याची नेमणूक करेल की हा पार्टनरचा जो काही शेअर आहे तो रिसिव्ह करण्याच्या अनुषंगाने किंवा तो मिळवण्याच्या अनुषंगाने whether already declare or accruing and of any other money which may be coming to him in respect of the partnership and direct accounts and enquiries and make an order for the sale of such interest or other orders as might have been directed or made if a charge had been made in favor of the decree holder by such partner or as the circumstances of the case may require. तर आदेश न्यायालय जे आहे तर अशा पद्धतीचा आदेश त्या ठिकाणी वगैरे देईल की पार्टनरशिप फर्म मधील एका पार्टनरच्या बाजूने जर त्या ठिकाणी डिक्री पास झालेली असेल आणि त्या डिक्रीच्या अनुषंगाने त्या पार्टनरशिप फर्म मधील जो काही प्रॉफिट त्या डिक्री होल्डरला येणं अपेक्षित असेल तर तो त्याला मिळवण्याच्या दृष्टीने किंवा त्याला तो भरपाई देण्याच्या अनुषंगाने त्या पार्टनरशिप प्रॉपर्टी मधील त्याचा जो काही हिस्सा आहे तर त्याला कशा पद्धतीने तो प्राप्त करून देता येईल त्या अनुषंगाने त्या पार्टनरशिप फर्मची जी काही प्रॉपर्टी आहे तर ती तेवढी सेल करून किंवा तिच्या माध्यमातून या डिक्री होल्डरला मिळणारा जो काही लाभ अपेक्षित आहे किंवा जो काही प्रॉफिट मिळणं अपेक्षित आहे तर तेवढा प्राप्त करून देण्याच्या संदर्भात न्यायालय जो आहे ते आदेश देईल. हे सबरूल 1 मध्ये विचारात घ्यायचं आहे. सबरूल 3 बघा आता, the other partner or partner shall be at liberty at any time to redeem the interest charge or in the case of a sale being directed to purchase the same. आता दुसरे पार्टनर जे आहे तर ते दुसरे पार्टनर की ज्यांच्या विरोधामध्ये डिक्री पास झाली मग त्या पार्टनरने जो काही हिस्सा किंवा जो काही प्रॉफिट ज्याच्या बाजूने हुकुमनामा झालाय त्याला देणं लागतं तर त्याला तो दिला पाहिजे, किंवा त्या पार्टनरला म्हणजे ज्याच्या बाजूने हुकुमनामा झालाय त्याला त्याचा प्रॉफिट देण्याच्या अनुषंगाने त्या पार्टनरशिप फर्म मधला जो काही हिस्सा विकला जाणार आहे तर तो हिस्सा हा विकत घेण्याची तयारी हे बाकीचे पार्टनर वगैरे दाखवू शकतात आणि त्याच्या माध्यमातून हा डिक्री होल्डर पार्टनर जो आहे तर त्याला ते कम्पेन्सेट केलं जाऊ शकतं किंवा त्याचा प्रॉफिट त्या पद्धतीने दिला जाऊ शकतो. त्यानंतर पुढची तरतूद की एव्हरी ऍप्लिकेशन फॉर अन ऑर्डर अंडर सब रूल 2 शाल बी सर्व्ड ऑन द जजमेंट डेटर अँड ऑन इट्स पार्टनर्स
or such of them as are within India. आता हे जे काही ऑर्डर पास केली गेली असेल सब रूल 2च्या अनुषंगाने, तर त्या संदर्भातलं जे काही ऍप्लिकेशन आहे ते जजमेंट डेटरला पण दिलं गेलं पाहिजे, किंवा त्या पार्टनरचे इतर जे काही पार्टनर्स आहेत की जे भारतामध्ये राहतात असं गृहीत धरून त्या सगळ्या पार्टनरला त्या ऍप्लिकेशनची कॉपी जी आहे ती दिली गेली पाहिजे. पुढचं सबरूल असं म्हणतो, एव्हरी ऍप्लिकेशन मेड बाय एनी पार्टनर ऑफ द जजमेंट डेटर अंडर सबरूल 3 शाल बी सर्व्ड ऑन द डिक्री होल्डर अँड ऑन द जजमेंट डेटर and on such of the other partners as do not join the application and as are within India. मग आता हे ऍप्लिकेशन जर समजा एखाद्या पार्टनरने जजमेंट डेटर चे जे काही पार्टनर वगैरे असतील तर त्यांनी सबरूल 3 खाली एखादं ऍप्लिकेशन वगैरे त्या ठिकाणी सर्व्ह केलं गेलं असेल, तर ते ऍप्लिकेशन हे डिक्री होल्डरला पण द्यावं, त्यानंतर जजमेंट डेटर जे असतील त्यांना पण द्यावं, किंवा त्यांचे इतर जे काही पार्टनर्स असतील ते ह्या ऍप्लिकेशन मध्ये सहभागी झालेले नसतील तर ते भारतामध्येच आहेत असं समजून त्यांना सुद्धा ते ऍप्लिकेशन द्यावं. अशा पद्धतीची जबाबदारी ही पार्टनर ऑफ द जजमेंट डेटरची असेल, हे सबरूल 4 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर सर्व्हिस अंडर सबरूल 4 और सबरूल 5 shall be deemed to be service on all the partners and all orders made on such applications shall be similarly served. तर सबरूल 4 आणि 5 मध्ये सांगितलेलं जे काही ऍप्लिकेशन आहे किंवा त्याची सर्व्हिस जी आहे तर ती सगळ्या पार्टनरला केली गेली किंवा सर्वांना त्या संदर्भात योग्य पद्धतीने ती वाटली गेली असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या घेतला जाईल. आता यानंतर शेवटची तरतूद आपण विचारात घेतोय रूल 50च्या माध्यमातून, एक्झिक्युशन ऑफ डिक्री अगेन्स्ट फर्म. तर फर्मच्या विरोधामध्ये डिक्रीचं एक्झिक्युशन कसं केलं जाईल या संदर्भात रूल 50 मध्ये एकूण 5 सबरूल आपल्याला बघायला मिळतात. तर ते आपण आता या ठिकाणी विचारात घेतोय. त्यामधला पहिला सबरूल, वेअर ए डिक्री हॅज बीन पास्ड अगेन्स्ट ए फर्म एक्झिक्युशन मे बी ग्रांटेड. जर एखाद्या फर्मच्या विरोधामध्ये डिक्री पास झाली असेल तर तिचं एक्झिक्युशन कशा पद्धतीने केलं जाईल ते खालील मोडच्या माध्यमातून सांगितलं रूल 50 सबरूल 1 मध्ये 3 सबक्लॉजेसच्या अनुषंगाने. सबक्लॉज ए, अगेन्स्ट एनी प्रॉपर्टी ऑफ द पार्टनरशिप. पार्टनरशिपची जी काही प्रॉपर्टी, कोणती प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीच्या विरोधामध्ये हे डिक्रीचं एक्झिक्युशन केलं जाईल. सबक्लॉज बी, अगेन्स्ट एनी पर्सन हू हॅज अपीयर्ड इन हिज ओन नेम अंडर रूल 6 और रूल 7 और ऑर्डर 30 or who has admitted on the pleadings that he is or who has been adjudged to be a partner. किंवा अशा व्यक्तीच्या विरोधामध्ये जो व्यक्ती ऑर्डर 30 रूल 6 आणि 7च्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याने ऍडमिट केलं की किंवा त्या प्लिडिंग मध्ये की हा पार्टनर म्हणून त्याला विचारात घेतलं जावं, तर अशा व्यक्तीच्या विरोधामध्ये हे एक्झिक्युशन ऑफ डिक्री अगेन्स्ट फर्मच्या अनुषंगाने ती डिक्री ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये एक्झिक्यूट केली जाईल. सबक्लॉज सी, against any person who has been individually served as a partner with summons and has failed to appear. मग एखादा व्यक्ती हा त्या ठिकाणी समन्स मध्ये ज्याला समन्स सर्व केलं गेलं असेल आणि तो न्यायालयापुढे हजर म्हणजे होण्यामध्ये अपयशी ठरला असेल तर अशाही व्यक्तीच्या विरोधामध्ये ही डिक्री जी आहे तिचं एक्झिक्युशन केलं जाईल. रूल 50च्या सबरूल 1 मध्ये असं म्हटलेलं आपल्याला बघायला मिळालं. त्या ठिकाणी प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं, प्रोव्हाइडेड दॅट नथिंग इन दिस सबरूल शाल बी डीम्ड to limit or otherwise affect the provisions of section 30 of the Indian Partnership Act 1932. परंतु कसं सांगतं की रूल 50च्या सबरूल 1 मध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचा अर्थ असा निघणार नाही की 1932चा जो पार्टनरशिप ऍक्ट आहे त्याच्या सेक्शनच्या तरतुदींवरती हा सबरूल 2 म्हणजे सबरूल 1 रूल 50चा सबरूल 1 हा बाधा आणतो असा त्याचा अर्थ होणार नाही. म्हणजेच पार्टनरशिप ऍक्टचं सेक्शन 30 जे काही बोलतं तर ते आहे तसंच त्या ठिकाणी वगैरे अस्तित्वात राहील. त्या ठिकाणी सीपीसीची ऑर्डर 21 रूल 50 सबरूल 1 जी तरतूद सांगेल ती तरतूद सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीने राहील. म्हणजे सीपीसी ची तरतूद पार्टनरशिप ऍक्टच्या सेक्शन 30 ला बाधा आणणार नाही, किंवा पार्टनरशिप ऍक्टचं सेक्शन 30 हे सीपीसीच्या ऑर्डर 21 मधील रूल 50 सबरूल 1 याला बाधा आणणार नाही. तर ते दोन्ही सेपरेट पद्धतीने विचारात घेतले जातील. आता रूल 50चं सबरूल 2, वेअर द डिक्री होल्डर क्लेम्स टू बी एंटायटल टू कॉज द डिक्री टू बी एक्झिक्युटेड अगेन्स्ट एनी पर्सन अदर दॅन सच अ पर्सन ॲज इज रेफर्ड टू इन सबरूल 1, clause B and clause C as being partner in the firm, he may apply to the court which passed the decree for leave, and where the liability is not disputed, such court may grant such leave, or where such liability is disputed, may order that the liability of such person to be tried and determined in any manner in which any issue in a suit may be tried and determined.
आता सबरूल 2 असं म्हणतो की डिग्री होल्डर ने जो काही क्लेम केलेला असेल आणि त्या अनुषंगाने ती डिग्रीचं इम्प्लिमेंटेशन किंवा एक्झिक्युशन व्हावं, यासाठी जर तो पात्र असेल, तर अशा वेळेला तो न्यायालयाला अप्लाय करू शकतो की ह्या डिग्रीचं एक्झिक्युशन जे आहे तर ते कोणत्या व्यक्तींच्या विरोधात केलं जावं. सबरूल 1 मध्ये सांगितलेले क्लॉज बी आणि सी मध्ये जे काही व्यक्ती सांगितले गेले आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये एक्झिक्युशन हे सोडून अदर दॅन म्हटलं गेलं. बघ, सबरूल 1 मध्ये सब क्लॉज बी आणि सी मध्ये सांगितलेले जे काही व्यक्ती आहेत तर ते सोडून मग हे कोणाच्या विरोधात होऊ शकतं? सब क्लॉज ए मध्ये सांगितलेले जे काही व्यक्ती आहेत, मग सब क्लॉज ए मध्ये सांगितलेले व्यक्ती कोण? अगेन्स्ट एनी प्रॉपर्टी ऑफ पार्टनरशिप फर्मची जी काही प्रॉपर्टी असेल त्याच्या विरोधातलं एक्झिक्युशन. आणि सबरूल 1 मध्ये सब क्लॉज बी आणि सी मध्ये सांगितलेली व्यक्ती हे वेगळे आहेत. तर सबरूल 2 म्हणतो की सबरूल 1 मधील सब क्लॉज बी आणि सी मध्ये सांगितलेली व्यक्ती यांच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींकडून ह्या डिक्रीचं एक्झिक्युशन करावं, असं जर त्याने न्यायालयाला जर त्या ठिकाणी अर्ज केलेला असेल, तर न्यायालय त्या संदर्भातली योग्य ती कारणं ही विचारात घेऊन दुसऱ्या व्यक्तींच्या संदर्भात हे एक्झिक्युशन करण्याच्या अनुषंगाने योग्य तो स्वरूपाचा निर्णय जो आहे तो पारित करेल किंवा त्या संदर्भात योग्य त्या गोष्टी ज्या आहेत ते निश्चित करेल, असं सबरूल 2च्या माध्यमातून बघायला मिळतं. त्यानंतर सबरूल 3 कडे जाऊया. Where the liability of any person has been tried and determined under subrule 2, the order may made thereon shall have the same force and be subject to the same conditions as to appeal or otherwise as if it were a decree. आता सबरूल 3 असं म्हणतो, सबरूल 2 मध्ये सांगितलेली लायबिलिटी ही एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जर ती लावली गेली किंवा ती डिटरमाइन केली गेली आणि त्या अनुषंगाने जर समजा एखादा आदेश हा दिला गेला असेल, तर तो आदेश हा त्या नियम आणि शर्ती यांना लागू होईल किंवा त्या संदर्भात अपील करण्याची जी काही तरतूद वगैरे जी असेल तर ती सुद्धा त्या आदेशाला लागू होईल, हे सबरूल 3च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. त्यानंतर सबरूल 4, सेव्ह ॲज अगेन्स्ट एनी प्रॉपर्टी ऑफ द पार्टनरशिप ए डिक्री अगेन्स्ट ए फर्म शाल नॉट रिलीज, render liable or otherwise affect any partner therein unless he has been served with a summons to appear and answer. म्हणजे एखाद्या पार्टनरशिप फर्मची प्रॉपर्टी ही डिक्रीच्या माध्यमातून एक्झिक्यूट करण्याच्या संदर्भात जर आदेश झालेला असेल किंवा एखादी डिक्री ही फर्मच्या विरोधामध्ये पास झालेली असेल, तर ती फर्म ही तोपर्यंत रिलीज केला जाणार नाही किंवा ती रेंडर करायला जर लायबल असेल तर तोपर्यंत ती त्या पार्टनरवरती, त्या फर्मच्या पार्टनरवरती त्याचा कोणताही परिणाम होणार नाही, जोपर्यंत त्या पार्टनरला त्या संदर्भात समन्स दिलं जाणार नाही की न्यायालयामध्ये हजर हो आणि त्या संदर्भातली उत्तरं दे. तर जोपर्यंत अशा पद्धतीचं त्या पार्टनर मधील त्या फर्म मधील पार्टनरला अशा पद्धतीचं समन्स हे दिलं जाणार नाही, तोपर्यंत त्याच्या अधिकारावरती गदा येणार नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे, हे सबरूल 4च्या माध्यमातून सांगितलं. आणि 50चा सबरूल 5 शेवटचा रूल आपण आता विचारात घेतोय. नथिंग इन दिस रूल शाल अप्लाय टू ए डिक्री passed against a Hindu undivided family by virtue of the provisions of Rule 10 of Order 30. तर या ठिकाणी म्हटलं गेलं, या रूल 50च्या अंतर्गत पास केली गेलेली जी काही डिक्री आहे, तर ही डिक्री हिंदू अनडिवायडेड फॅमिलीला लागू होणार नाही. तर त्यासाठी कारण असं आहे, ऑर्डर 30चा रूल 10 हा त्या ठिकाणी सेव्हिंग क्लॉज म्हणून हा विचारात घ्यायचा आहे. तर रूल 50च्या अंतर्गत सांगितली गेलेली डिक्री ही हिंदू अनडिवायडेड फॅमिलीला लागू होणार नाही, अशा पद्धतीची तरतूद ही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर आजच्या लेक्चरमध्ये जवळपास 1.5 तास आपण एक्झिक्युशन ऑफ डिक्री याच्या संदर्भात चर्चा केली. एक्झिक्युशनच्या संदर्भात असणारी ऑर्डर 21-106 रूलची आहे. त्यानंतर तुमचा सीपीसी मधला पार्ट 2 हा सेक्शन 36 ते 74 पर्यंतचा पार्ट एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये बोलतो. तर एवढ्या सगळ्या तरतुदी ह्या ठिकाणी कव्हर करणं हे शक्य नव्हतं, म्हणून एक 1.5 तासाचं लेक्चर आपण ह्या बाबीवरती कव्हर केलं की त्याचा परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला काहीतरी फायदा व्हावा, हा त्या पाठीमागे उद्देश होता. तर सीपीसीच्या संदर्भातलं शेवटचं लेक्चर आपण उद्या 7 ते 8 या वेळेमध्ये जे आहे ते घेणार आहोत आणि मग उद्या तुमचा सिलेबसचा सीपीसीचा सिलेबस आपण ह्या पद्धतीने या ठिकाणी संपवणार आहोत. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या पुन्हा 7 ते 8 या वेळेमध्ये भेटूया आणि शेवटच्या लेक्चरच्या माध्यमातून सीपीसीच्या संदर्भात एखादा महत्वपूर्ण प्रश्न राहिलेला जो आहे त्याची चर्चा करूया. ठीक आहे, थांबतोय मी.